ओम श्रीरामस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांतो राधा कांतो नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावन वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले। एक दोन मिनिटं माताजी। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। वृंदाय तुलसी देव्याय केशव सजा कृष्ण भक्ति प्रवेदेव सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय केशव सजा कृष्ण भक्ति प्रवेदेव सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय केशव सजा कृष्ण भक्ति प्रवेदेव सत्यवते नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सेवना। श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्रील प्रभुपाद की जय। श्रील प्रभुपाद की जय। श्रील प्रभुपाद के दान। आज आपण आपला आजचा 16वा जो अध्याय आहे तर त्याचं नाव आहे दैवासुर संपन्न विभाग। तर तो आज आपण पाहणार आहोत। तर आजचा जो आपला अध्याय आहे दैवासुर संपन्न विभाग तर त्याच्यामध्ये आपण काय अभ्यासणार आहोत
तर दैवी गुण कोणते किंवा दैवी स्वभाव कसा, आसुरी स्वभाव कसा, म्हणजे मग ह्यातला फरक समजून घेऊन मग दैवी स्वभावाच्या लोकांचं काय होतं, आसुरी स्वभावाच्या लोकांच्या मध्ये कोणते गुण असतात, आणि मग आपण भगवंतांशी मग कशा पद्धतीने म्हणजे असे युक्त होऊन भगवंतांची कृपा मग संपादन करू शकतो, असं जरी असेल तरी मग हे सगळं आपण आजच्या दैवासूर संपद विभाग योगामध्ये अभ्यासणार आहोत. आणि मग आपण त्याद्वारे भगवंताच्या कृपेस कसं पात्र व्हायचं हे समजून घेणार आहोत. मग आता आपण आजचा अभ्यास सुरू करूया. हा, आपले इस्कॉन बेंगलोरचे श्री श्री राधा गोविंद आणि आपले संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करून आजचा अभ्यास सुरू करूया. मग आपण कालच्या अभ्यासात पाहिलं होतं वेगवेगळे म्हणजे जे काही आपल्याला भौतिक म्हणजे ज्या जग आहे त्याच्यातलं कसं अलिप्त व्हायचं, अनासक्त कसं आसक्तीचा जो वृक्ष आहे आपला तर तो कसा भेदायचा हे आपण शिकलो होतं अनासक्तीच्या अस्त्राद्वारे. आणि त्यासाठी आपल्याला ज्ञानाची आवश्यकता आहे. आणि मग वेदसूत्रांचा सारांश म्हणजे हे कसं ज्ञान त्यात आपण म्हणजे त्यात सामावलेलं आहे, आणि सगळं आपण अभ्यासलं होतं. हे कृष्णच कोण आहेत, सर्वांचे पोषण करणारे, सर्व कारणांचे कारण किंवा पुरुषोत्तम भगवान आहेत हे आपण समजून घेतलं होतं. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग आता आपण अभ्यासणार आहोत की दैवी गुण कोणते आणि म्हणजे राक्षसी कोणते किंवा राक्षसी स्वभाव कसा असतो, आणि मग राक्षसी किंवा असुरी स्वभावामुळे काय होतं, मग त्यांचे परिणाम काय होतात, त्यांची जी कर्म असतात मग त्यांची उन्नती होते की अधोगती होते, नेमकं काय घडतं हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. मग आता पुढे जाऊ आपण. हा, श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तींचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलेषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. आता हे सगळं 1 ते 3 श्लोकांचं सार आहे. तर आपण आता हे सगळं अभ्यासणार आहोत. म्हणजे हे जे सगळे जे गुण आहेत तर हे दैवी स्वभावाचे म्हणजे असे जे दैवी स्वभावामध्ये स्थित असतात त्यांच्यामध्ये असतात. मग दैवी स्वभावाचे मनुष्य म्हणजे नेमके कसे, तर हे आपण समजून घेऊया बरं का. मग ह्याच्यासाठी आपण काय करूया, तर थोडस आपण पार्श्वभूमी समजून घेऊया की 15व्या अध्यायात आपण काय पाहिलं की भौतिक जगतरूपी जो वटवृक्ष आहे तर तो कसा आहे, तर त्याची जी अंगभूत मुळं आहेत तर त्याद्वारे ठरतं की म्हणजे कशा पद्धतीने शुभ किंवा अशुभ कार्य आपल्याकडनं घडणार, हो की नाही. मग त्यानंतर आपण पाहिलं होतं काल हे सगळं की त्याची मुळं म्हणजे इच्छा आणि द्वेष आहेत, आणि त्याची उपफळं, इंद्रियांची उपफळं म्हणजे मग आपली पुण्यकर्म पापकर्म जे काही ते असतात ते सगळं आहे, आपण जे कर्म करतो ते हे सगळं आपण अभ्यासलं होतं. आणि मग ह्या सगळ्या कर्मावरच हे सगळं अवलंबून आहे की आपल्यामध्ये दैवी गुण असतील की असुरी गुण असतील. मग हे सगळं जे आहे त्याचं म्हणजे आपल्या कर्मानुसार ठरतं. मग आपण आता हे समजून घेऊया की वैदिक आपली जी म्हणजे संस्कृती आहे किंवा आपल्या वैदिक संस्कारामध्ये काय म्हटलंय की आपल्याला जर मोक्षाच्या मार्गावर जायचं असेल तर त्यासाठी उपयुक्त किंवा तिथं अग्रेसर होण्यासाठी कुठले गुण चांगले, तर सत्वगुणी जी कर्म असतात तर ती अत्यंत शुभ मानली जातात. मग अशा क्रियांना किंवा अशा कर्मांना आपण काय म्हणायचं, दैवी प्रकृती, म्हणजे दैवी स्वभावाचा तो मनुष्य असं म्हणायचं. मग दैवी प्रकृतीमध्ये स्थित असलेले असे जे असतात पुरुष किंवा मनुष्य तर ते मोक्ष मार्गावर प्रगती करू शकतात. मग आता ह्याच्या उलट कसं आहे की जे रजोगुणी आणि तमोगुणी कर्मे करणारे असतात तर त्यांचं काय होतं, तर त्यांना मोक्ष प्राप्तीची शक्यताच नसते. हा भाग आपण समजून घेऊ. आता जे माझा आवाज येतोय ना, मी व्हिडिओ ऑफ ठेवलाय, थोडा आवाज माझा हळू वाटतोय मला, म्हणून माझा आवाज येतोय ना व्यवस्थित. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी, हो येतोय. हा हा, मध्ये मध्ये काही झाला प्रॉब्लेम तर मला हो सांगा. हो नक्की. हा, मग असे जे
लोक असतात रजोगुणी तमोगुणी त्यांना म्हणजे बिलकुल मोक्ष प्राप्ती म्हणजे शक्यताच नसते. मग असे जे असतात भौतिक जगामध्ये त्यांना मग मनुष्य म्हणून यावं लागतं किंवा त्या तमोगुणाचे असतील तर मग त्यांना पशु योनीमध्ये किंवा खालच्या योनीमध्ये त्यांचं पतन होतं. मग 16वा जो अध्याय आहे तर त्याच्यात आपण काय बघणार आहोत आता की दैवी प्रकृती म्हणजे असे दैवी प्रकृतीचे हे मनुष्य म्हणजे कसे असतात. मग पहा आता हे सगळे गुण आहेत ते दैवी प्रकृती म्हणजे दैवी जे स्वभावाचे मनुष्य म्हणजे जे साधारण सत्व गुणामध्ये स्थित असतात. मग ते कसे असतात ते आपण समजून घेऊया आणि मग पुढे आपण आसुरी प्रवृत्तीचे पण गुण समजून घेणार आहोत आणि मग ह्याच्यामध्ये ह्या गुणांमुळं काय लाभ होतो आणि काय हानी होतं हे पण आपण समजून घेणार आहोत. तर सगळ्यांनी लक्ष देऊया हा म्हणजे हे खूप असं आपल्या सगळ्यांना म्हणजे हे खूप लक्षात चांगलं येईल म्हणजे आता हे. तर मग आता दैवी गुणांनी जो युक्त असतो म्हणजे असा जो म्हणजे तो सत्व गुणामध्ये असतो थोडक्यात. असा जो म्हणजे सत्वगुणी कर्म जी असतात साधारण म्हणजे तर ती अशा दैवी गुणांमध्ये युक्त असणाऱ्या व्यक्तीकडून होत असतात असं आपण थोडस आपल्याला समजण्यासाठी सोप्या भाषेत समजून घेऊया. मग असे जे असतात ना तर ते कसे असतात लोक तर ते नेहमी म्हणजे त्यांच्यामध्ये हे सगळे आता हे जे मी वाचलं हे सगळे वर्णन केलेले गुण पाहायला मिळतात. मग ह्याचा अर्थ काय आहे तर हे समजून घेऊ. मग आता निर्भयपणा असं सांगितलंय म्हणजे काय तर आपल्याला नेहमी असं वाटलं पाहिजे म्हणजे श्रीकृष्णाविषयी आपल्याला पूर्ण दृढ विश्वास आणि श्रद्धा हवी आणि आपल्या अंतरामी म्हणजे म्हणजे आपल्या परमात्मा स्वरूपामध्ये आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये म्हणजे ते उपस्थित आहेत. म्हणजे काय कालचाच 15.15 श्लोक मध्ये आपण अभ्यासलं हो की नाही हृदयम सन्निविष्ट असा श्लोक पण वाचला आपण. मग हृदयामध्ये आपल्या परमात्मा स्वरूपात भगवंत स्थित आहेत. मग आपण कुठेही गेलो मी कधीच एकटा नसेल घनदाट अरण्यात जाऊ अगर म्हणजे कुठेही म्हणजे एकटा अंधारातून जाऊ मग परमात्मा माझी काळजी घेणार आहेत आणि श्रीकृष्ण माझ्या सोबत राहून सर्व प्रकारे माझं रक्षण करणार आहेत असा दृढ निश्चय पाहिजे आपला. मग ह्याला म्हणायचं निर्भयता म्हणजे एकदम आपण निर्भयपणे आपण म्हणजे प्रत्येक आपलं कर्म जे आहे म्हणजे ते करायचा प्रयत्न केला पाहिजे. मग आता ह्याचा प्रश्न येतो कुठे तर जेव्हा आपण म्हणजे वेगवेगळ्या वर्णानुसार आपण साधना करायचा प्रयत्न करतो. मग आता काही वर्ण आश्रम पण आहेत ना म्हणजे आता काही लोक असतात ते म्हणजे संन्यास आश्रम स्वीकार करतात म्हणजे ते ब्रह्मचारी असतात. काही मग ब्राह्मण वर्णाचे क्षत्रिय असं वेगवेगळ्या वर्णानुसार म्हणजे ते दीक्षा त्यांना मिळते. मग ह्या वर्णाश्रम धर्मामध्ये काय आहे की सगळ्यात त्यांचा गुरु कोण म्हटलंय तर या सगळ्यामध्ये म्हणजे ब्राह्मण वर्णाचे असतात परंतु सगळ्या वर्णाश्रमांचे प्रमुख कोण आहेत की जे संन्यासी किंवा ब्रह्मचारी असतात जे संन्यासी वृत्तीचे त्यांना ह्या ब्राह्मणांचे पण ते आध्यात्मिक गुरु असतात म्हणजे ब्राह्मण वर्णाचे. म्हणून मग आता निर्भयपणा हा गुण त्यांनाही आवश्यक आहे आणि आपल्याला गृहस्थाश्रमात पण याचा उपयोग आहेच बरं का म्हणजे सगळ्या वर्णाच्या लोकांसाठी म्हणजे कुठेही त्यांना म्हणजे संन्यासी जे असतात त्यांना एकटंच विनाश्रय राहावं लागतं किंवा भगवत कृपेवर विसंबून राहावं लागतं. मग आता आपण सर्व संघ परित्याग केला तर माझं कोण रक्षण करेल असं बिलकुल म्हणजे संन्यास धर्माच्या व्यक्तीला पण वाटतं का म्हणे आपण गृहस्थाश्रमात असतो तेव्हा आपल्यालाही वाटतं का म्हणे म्हणजे आपण भौतिक ज्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो आणि स्वतःलाच करता मानतो की पण आपल्याबरोबर सतत सदैव परमात्मा स्वरूपातील म्हणजे जे भगवंत आहेत आपल्या हृदयात स्थित आहेत आपण एकटे कधी नसतोच आणि आपली कर्म त्यांच्या साक्षीने त्यांच्या नियंत्रणाखाली होतात. म्हणजे आपल्याला ही जी आपली शारीरिक संकल्पना आहे ही भेदण्यासाठी याचा नक्की उपयोग होईल पहा की म्हणजे जे काही आहे ते भगवंतांच्या कृपेने आणि भगवंतांच्या साक्षीने होते माझ्या जीवनामध्ये आणि भगवंतांच्या इच्छेनुसार त्यांच्या योजनेनुसार होत आहे. हे जेव्हा आपण म्हणजे भाव आपल्यामध्ये येतो ना तेव्हा आपल्या ह्या शारीरिक संकल्पनातून आपण बाहेर पडतो या भौतिक संसारात आपल्याला जे वाटत असतं मी म्हणजे शरीर आहे तर ह्यासाठी हा निर्भयपणा हा गुण आपल्यामध्ये आपण अंगी बाणवला पाहिजे. म्हणजे आपल्याला सगळ्या दृष्टीने आपण म्हणतो ना सुवर्णमध्ये साधण्यासाठी आपल्यामध्ये निर्भयपणा पाहिजे दृढ निश्चय पाहिजे की माझ्यासोबत भगवंत आहे म्हणजे आणि प्रत्येक वेळी ते माझं संरक्षण करणार आहे किंवा मी कधीही एकटा नसणार आहे आणि परमात्मा स्वरूपात ते आपली नेहमी काळजी घेत असतात आपल्याला पूर्ण विश्वास आणि श्रद्धा हवी. आता पुढे काय आहे की
सत्वशुद्धी आणि आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे काय की आपण आपलं सत्वशुद्धी म्हणजे काय की आपलं म्हणजे आपलं खूप शुद्ध असं आचरण पाहिजे आणि आपण ज्या आश्रमामध्ये आहोत त्या आश्रमाच्या विधिविधानांचं आपण पालन केलं पाहिजे म्हणजे आणि गृहस्थ आश्रमात असेल तर त्यातले जे काही विधिविधान आपल्याला शास्त्रानुसार सांगितले तर त्याचं आपण पालन केलं पाहिजे. संन्यास आश्रमात असेल तर त्यानुसार केलं पाहिजे थोडक्यात. म्हणजेच काय की आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होण्यासाठी असं जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा काय होतं हळूहळू आपण आध्यात्मिक ज्ञानाचं जे अनुशीलन आहे ते आचरणात उतरवत असतो एक प्रकारे आणि त्याद्वारे काय होतं हळूहळू आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होत असतो म्हणजेच काय आपली ही शुद्धीकरणाचा विधी घडत असतो. मग आता दान म्हणजे काय तर गृहस्थाश्रमात समजा असू आपण तर यज्ञ दान तप अशा गोष्टी आपल्याला शास्त्रानुसार सांगण्यात आल्या तर आपण उपजीविका करतो आणि आपण प्रामाणिकपणे धन अर्जित करतो मग त्यातल्या उत्पन्नाचा काही भाग आपण जर कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी दिला किंवा जे कोण कृष्ण भावनेचा प्रसार करतात अशा संस्था किंवा अशा म्हणजे ठिकाणी आपण दिला तर नक्कीच काय होतं हे जे म्हणजे दान आहे हे शास्त्रसंमत मानलंय आणि हे सर्वश्रेष्ठ दान मानले की कृष्ण भावनेचा संपूर्ण म्हणजे जो विश्वात प्रसार होतो त्यासाठी दान देण्यात आलं त्याला सत्वगुणी दान असं म्हणतात म्हणजे सत्पात्री दान आपण म्हणतो किंवा अशा पद्धतीने आणि हे खूप शास्त्रसंमत आहे अशा पद्धतीने आपण दान करू शकतो. मग आत्मसंयम म्हणजे काय की आपण सांगायचं झालं याच्याविषयी या गुणांविषयी तर आता समजून घेऊ की गृहस्थ आश्रमामध्ये आपण असतो मग आपल्याला म्हणजे आपलं जे वैवाहिक जीवन आहे मग आपलं कसं पाहिजे संयमित काम जीवन पाहिजे म्हणजे म्हणजे आपण जे कौटुंबिक जीवन जगतो तर त्याच्यामध्ये कसं हवं आपल्याला प्रजोत्पादन करण्यातच आपलं जे काही आहे ते काम जीवन असावं म्हणजे तर आपण म्हणजे जे असं अशा पद्धतीने जे इंद्रिय तृप्ती लोक करतात म्हणजे किंवा अनावश्यक संतती टाळण्यासाठी मग आपण किंवा अशा मुलांचं दायित्व टाळण्यासाठी मग गर्भप्रतिबंधक साधनं किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांचा उपयोग मग हे सगळं जे आहे आणि त्याद्वारे काय होतं की कामजीवनाचा अनिर्बंध उपभोग तर ही वृत्ती आपल्यामध्ये असू नये का असू नये तर मग पशु काय करतात तर पशूंचं जीवन कसं असतं तर मग त्यांचं जीवन कसं असतं आहार निद्रा भयमैथुन मग आपण तर मनुष्य प्राणी आहोत आणि आपल्याला देवाने बुद्धी दिली हो की नाही त्याचा सदुपयोग म्हणजेच काय आपण भगवंतांच्या चरणी आपण आपलं जे काय आहे ते म्हणजे आपली भक्तिमय प्रेममय सेवा अर्पण करत असतो कृष्ण भावनेमध्ये आपलं कसं पाहिजे तर आपलं जे कामजीवन आहे ते संयमित पाहिजे म्हणजे मग गृहस्थाश्रमामधलं जे असतं कामजीवन असतं त्याला गृहस्थाश्रमातलं ब्रह्मचर्यच म्हणतात एक प्रकारचं म्हणजे आणि मग आध्यात्मिक जीवनामध्ये असे जे प्रगती करण्याची ज्यांना इच्छा आहे ना तर त्यांनी म्हणजे अशा पद्धतीचं संयमित जीवन आपण व्यतीत करायचा प्रयत्न केला पाहिजे म्हणजे आपण भगवंतांच्या म्हणजे सेवेसाठी म्हणजे आपल्याला जी कोणी संतान होतील किंवा पत्नी त्यांना सुद्धा म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये ते कसे येतील भगवत भक्तीमध्ये दृढ कसे होतील हे प्रयत्न केले पाहिजे मग अशा पद्धतीने आपण गृहस्थाश्रमामध्ये जे जीवन जगतो त्याला काय म्हणतात आत्मसंयम म्हणजे आत्मसंयम करून आपण इंद्रियांना आपल्या संयमित ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे मग आता दुसरं म्हणजे काय आहे की यज्ञ कर्म म्हणजे काय की वेगवेगळे यज्ञ सांगण्यात आले गृहस्थाश्रमामध्ये पण आताच्या काळामध्ये आपल्याला हे सगळे यज्ञ तर बिलकुल शक्य नाहीत आणि आताच्या काळात असे खर्चिक आणि यज्ञ करायला आपल्याकडे वेळ सुद्धा नाहीये म्हणजे गृहस्थाश्रमात एक तर शक्य नाही आणि यज्ञ करण्यासाठी इतके म्हणजे असे वेदांती आपल्याला मिळणं सुद्धा अवघड आहे सगळं म्हणजे असं अधर्म सगळ्या कलियुगामध्ये आहे मग आपल्याला काय सांगितले सोपं हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे ह्या पवित्र महामंत्राचं संकीर्तन यज्ञ आपण करू शकतो आणि हा यज्ञ कसा आहे विनामूल्य ह्याला काही खर्च येत नाही किंवा आपण त्याआधी काय करू शकतो की अत्यंत त्याचे लाभ मिळवू शकतो मग असे केल्यामुळे म्हणजे दान आत्मसंयम आणि यज्ञ कर्म हे तीन जे आहेत तर हे गृहस्थाश्रमांसाठी हे गुण आपण आचरणात आणायचे आहेत मग आता स्वाध्याय म्हणजे काय की जे वेदाध्ययन वगैरे ब्रह्मचारी लोक करतात तर मग त्यांनी काय केलं पाहिजे तर ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं पाहिजे म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन करण्यासाठी काय झालं पाहिजे आपलं मन कसं संयमित पाहिजे हो की नाही आणि वेदांचं अध्ययन करण्यामध्ये ते संलग्न केलं तर त्याला काय म्हणायचं स्वाध्याय म्हणजे हे महत्वाचं असतं शास्त्रांचं ज्ञान आपण मिळवलं तर शास्त्रातून ज्ञान अर्जित करून आपण काय करू शकतो आध्यात्मिक म्हणजे आपल्या जीवनामध्ये उन्नती करू शकतो मग तपस्या म्हणजे काय
तर आपण विशेष करून हे निवृत्त जीवनासाठी सांगितले. तपस्याचा अर्थ आपण समजून घेऊ, की आपण आयुष्यभर कधी गृहस्थाश्रमात राहू नये बरं का. म्हणजे हे ध्यानात ठेवूया आपण, की आपल्याला जर 100 वर्ष कलियुगातल्या मानवासाठी आयुष्य सांगितलंय, तर मग त्याच्यामध्ये 4 भाग केले. 25 वर्ष ब्रह्मचारी म्हणजे आपलं सगळं शैक्षणिक जीवन म्हणजे शिक्षण वगैरे. मग पुढे 25 वर्ष म्हणजे गृहस्थ आश्रम आणि पुढचे 25 वर्ष वानप्रस्थ आणि उर्वरित 25 वर्ष संन्यास असं जर व्यतीत केलं, तर वैदिक म्हणजे धर्मानुसार कसं आहे, की गृहस्थाश्रमातून जेव्हा आपण त्या जबाबदाऱ्यातून निवृत्त होतो, तर तेव्हा आपण काय करायचं, तर शरीर आपलं, मन आणि जिव्हा यांचं तप केलं पाहिजे. मग ह्यालाच तपस्या म्हणतात बरं का. मग वर्णाश्रम धर्माचे तपस्या म्हणजे ह्या दृष्टीने आहे. म्हणजे मग असं मानलं जातं. मग लग्नाची तपस्या कशी असते? तर मग आपण काय केलं पाहिजे? तर आपण जास्तीत जास्त म्हणजे आपण म्हणजे अशा पद्धतीने शरीर, मन आणि वाणी. तर तप म्हणजे काय? तर आपण आपलं राहणं असं म्हणजे जे आहे तर अत्यंत साध्या असं गोष्टींचं आणि साध्या पद्धतीने असं असलं पाहिजे किंवा आपण काय केलं पाहिजे, आपलं मन आणि इंद्रिय भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये गुंतवू शकतो की नाही. जिव्हा आणि वाणीचं तप म्हणजे काय, की अनावश्यक बोलणं टाळलं पाहिजे किंवा अनावश्यक आपण जे आता जिभेने आपण वेगवेगळे खाद्यपदार्थ, मग त्याऐवजी आपण म्हणजे भगवंतांना अर्पण केलेला प्रसादाचं ग्रहण केला आणि जिभेचा उपयोग कशासाठी केला? भगवंतांच्या पवित्र नाममंत्राचा जप करण्यासाठी केला. भगवंतांच्या पवित्र नामाचं संकीर्तन केलं, कथा सांगितल्या, हो की नाही? अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण या इंद्रियांचा उपयोग करून त्यांना भगवत भक्तीमध्ये एक प्रकारे गुंतवून ठेवू शकतो. मग असं आपलं म्हणजे तपस्या आपल्याकडून म्हणजे झाली पाहिजे. म्हणजे हा एक प्रकारचा त्याग असतो. म्हणजे त्या त्यागाद्वारे आपण काय करतो, आपल्या जे इंद्रियांना आपण एक प्रकारे सगळ्या इंद्रियांना आपण संयमितच करत असतो. मग हा भाग इथं आपण समजून घेतला. आता आर्जव म्हणजे काय, अर्थात सरळपणा म्हणजे एकदम निष्कपट वृत्ती. म्हणजे आपल्याला आपल्याला शत्रूला सुद्धा अगदी निष्कपटपणे त्याच्या म्हणजे त्याला स्पष्टपणे सर्व काही सांगता आलं पाहिजे, जे आपल्याशी शत्रुता करतात असे. मग आता अहिंसा म्हणजे काय, की मनुष्याने कुणाच्याही जीवनाच्या म्हणजे कुठलाही जीव असतो, त्याच्या जीवनाच्या उत्क्रांतीच्या टप्प्यामध्ये बाधा नाही आली पाहिजे. शरीराची म्हणजे हत्या आपण केली तरी आत्मा कधीच मारला जात नाही, हो की नाही? मग इंद्रिय तृप्तीकरता पशूंची हत्या करणं म्हणजे असं जर केलं तर मग काय होईल, की मग आपण म्हणजे हे समजून घेतलं होतं मागच्या अध्यायामध्ये, की आपल्याला धनधान्य किंवा फळं वेगवेगळी किंवा दूध म्हणा, असे सगळे विपुल प्रमाणात भाज्या, असं सगळं आहे निसर्गामध्ये भगवंतांनी उपलब्ध करून दिलंय. मांसाहाराची गरज नाही किंवा पशुहत्या तर मुळीच करायची गरज नाही. म्हणजे हा आदेश शास्त्रांचा सर्वांकरता आहे बरं का. मग आता असा कोणताही पर्याय नसताना मनुष्य पशुवध करतो. म्हणजे हे चुकीचं आहे की नाही, हो की नाही? म्हणजे पशूंची म्हणजे म्हणजे ज्यांना अशा पद्धतीनं आत्मसाक्षात्काराचं म्हणजे ज्ञान प्राप्त करायचे किंवा भगवंतांची कृपा अपेक्षित आहे ज्यांना किंवा जे आत्मसाक्षात्काराच्या ह्या विज्ञानामध्ये प्रगती करू इच्छितात, मग त्यांनी काय केलं पाहिजे, अशी मुळीच हिंसा नाही केली पाहिजे. म्हणजे आपण काय करतो, कोणाच्याही प्रगतीला प्रतिबंध जेव्हा आपण करत नाही ना, त्याला म्हणायचं अहिंसा. मग पशुयोनीत काय होतं, एक पशु जेव्हा आपण मारतो, तेव्हा त्याच्या उत्क्रांतीचा आपण जो काय टप्पा असतो, तर तो आपण थांबवत असतो. म्हणजे त्याचा वध केला की त्याची प्रगती खंडित होते आणि मग त्याला ते विशिष्ट शरीरात अमुक दिवस, अमुक वर्षांसाठी त्याला जो काळ भगवंतांनी ठरवून दिलेला असतो ना, तो अकालीच मारला जातो. मग दुसऱ्या योनीमध्ये त्याला पुन्हा उन्नत व्हावं लागतं आणि पुन्हा म्हणजे उन्नत होण्यासाठी त्याला काय करावं लागेल, त्याच देहात पुन्हा येऊन उर्वरित दिवसांचा कालावधी पहिल्यांदा पूर्ण करून घ्यायला लागेल. मग असं सगळं होत असतं. म्हणून मग आपण काय केलं पाहिजे, आपल्या अशा म्हणजे अशा गोष्टी म्हणजे ती समवण्यासाठी असे जीवालोक जे असतात, तर त्यासाठी पशूंच्या अशा उत्क्रांतीला बाधा आणली नाही पाहिजे. मग ह्याला म्हणायचं अहिंसा. म्हणजे हे आपण प्रयत्न केले पाहिजे. मग आता सत्य म्हणजे काय? तर वैयक्तिक स्वार्थाकरता आपण कधी सत्याचं विकृतीकरण करायचं नाही. म्हणजे काय? आता वैदिक ग्रंथ आपल्याकडे असतात, हो की नाही? भगवद्गीता, भागवत. मग ह्याचा अर्थ किंवा जे त्याचं प्रयोजन आहे की नाही, हे आपण अधिकृत प्रमाणित म्हणजे जे आध्यात्मिक गुरु असतात, तर ह्यांच्याकडून म्हणजे शिकून घेऊन ज्ञान प्राप्त केलं पाहिजे.
म्हणजे वेदांना हे जाणण्याची हीच म्हणजे प्रक्रिया आहे की परंपरागत जे आध्यात्मिक गुरु असतात, गुरु शिष्य परंपरेतून त्यांच्याकडनं आपण त्यांना शरण जाऊन त्यांच्याकडून हे ज्ञान घेतलं पाहिजे. अशा प्रमाणित व्यक्तीकडून आपण श्रवण केलं पाहिजे. मग त्याद्वारे आपली आध्यात्मिक उन्नती होते. पण आपण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थाने स्वतःच्या मनानेच वेदांच्यावर भाष्य केली, तर्काने अर्थ काढले, तर मग आशयाचा अनर्थ पण होऊ शकतो, हो की नाही? म्हणजे एखाद्या श्लोकाचा आपण वेगळाच अर्थ निघेल भगवद्गीतेच्या. आपल्याला जर तितकंसं ज्ञान नसेल, आपली क्षमता नसेल तेवढी तर. म्हणून आपण काय केलं पाहिजे, वास्तविक जो आशय आहे त्याचा तो समजून घेण्यासाठी आणि तो म्हणजे प्रस्तुत करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याचं शिक्षण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच घेतलं पाहिजे. मग ह्याला म्हणायचं सत्यता, म्हणजे अशा पद्धतीने आपण सत्यतेने वागलं पाहिजे. मग क्रोधातून मुक्तता म्हणजे काय, की आता आपण क्रोधाचं आपलं संयमन केलं पाहिजे. म्हणजे असं काय होतं, की आपल्या ज्या वेगवेगळ्या आसक्ती आहेत किंवा इंद्रिय तृप्तीच्या इच्छा वेगवेगळ्या, आपण म्हटलं की आताचं जे आधुनिक जग आहे ते रजोगुणामध्ये स्थित आहे. त्यामुळे सतत न संपणाऱ्या आकांक्षा, इच्छा, वासना आणि आसक्ती ह्यांनीच ते गुरफटलेलं आहे. मग क्रोधाला म्हणजे क्रोध हे तमोगुणी आहे पुन्हा त्यात. म्हणजे रजोगुण आणि तमोगुणाचं मिश्रण आहे, हो की नाही? म्हणजे मग त्यामुळे काय होतं, म्हणजे आसक्तीतून क्रोध येतो. म्हणजे मग पुढचा टप्पा येतो हा म्हणजे तमोगुणामध्ये मग क्रोध येऊ नये म्हणजे यासाठी आपण क्रोधामध्ये कारणीभूत अशा गोष्टी आहेत, अशा घडल्या तर आपण सहनशील व्हायला शिकलं पाहिजे. म्हणजे आपण जर क्रोधित झालो तर आपलं पूर्ण शरीरच दूषित होतं. म्हणजे रजोगुण किंवा कामवासनेचा तो परिणाम असतो. म्हणून आपण जेव्हा अशा पद्धतीनं साधनेचे किंवा भक्तिमय सेवेचे प्रयत्न करत असतो, तर साधकांनी काय केलं पाहिजे, स्वतःला क्रोधापासून आवरलं पाहिजे. म्हणजे म्हणजे असा प्रयत्न आपण केला पाहिजे. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण जेव्हा हे आध्यात्मिक जीवनात प्रगती करत असतो तर आपल्याला विनयशील पण राहता आलं पाहिजे. म्हणजे असं एखाद्यावर टीका टिप्पणी आपण करता कामा नये. म्हणजे किंवा इतरांचे दोष पाहू नये. म्हणजे विनाकारण एखाद्यामध्ये चूक काढू नये. म्हणजे किंवा आपल्याला एखादी चूक असेल, म्हणजे एखाद्या चोराला आपण चोर म्हटलं तर अपराध नाही. पण एखादा जो साधक आहे तो प्रयत्न करून म्हणजे तर स्वतःमध्ये म्हणजे खूप प्रयत्नपूर्वक बदल घडवण्यासाठी प्रयत्न करतो. तर आपण तिथे आपण त्यांना म्हणजे मदत करण्याचा आपला भाग असला पाहिजे. आपल्याला म्हणजे आपल्या समजून घेण्याच्या क्षमता किंवा आपल्या सहनशीलता आपल्या म्हणजे त्याच्या ज्या कक्षा आहेत त्या आपल्या म्हणजे आपण वाढवलेल्या असल्या पाहिजेत. म्हणजे मग इथे आपण काय करायला पाहिजे, आपण दृढ निश्चयाने एखादी गोष्ट साधनेमध्ये असे प्रयत्न करत असतो. मग आपल्याला अपयश पण येतं, हो की नाही? लगेच जमणार नाही आपल्याला. मग आपण त्यावेळेला बिलकुल खचून न जाता आपल्याला अपयश आलं तर किंवा दुःखी न होता एकदम धैर्यानं दृढ निश्चयानं साधनेचे भक्ती सेवेचे प्रयत्न करायला पाहिजेत. आणि तसंच आपण इतर आपल्या साधक बंधूंशी म्हणजे आपलं आचरण असलं पाहिजे, थोडक्यात त्याचा अर्थ. मग आता दुसरं काय की आपण कसं पाहिजे, तर अत्यंत म्हणजे जे दुर्बल असतात तर त्यांच्यासाठी त्यांना क्षत्रिय म्हणजे त्यांच्यासाठी पूर्वीच्या काळी क्षत्रियांनी बलशाली असलं पाहिजे. म्हणजे की त्यांना म्हणजे त्या म्हणजे दुर्बल लोकांचं रक्षण करण्यासाठी किंवा त्यांना म्हणजे वाचवण्यासाठी क्षत्रियांनी बलशाली असणं आवश्यक होतं. पण अहिंसक आहोत त्यांनी कधीच दाखवू नये, म्हणजे दाखवू नये असं म्हणजे शास्त्र पुराण सांगतात. मग हिंसेची जर आवश्यकता असली तरच त्यांनी हिंसा करण्यासाठी तत्पर असलं पाहिजे. अन्यथा काय, एखादा मनुष्य आपल्या शत्रूचे दमन करू शकत असेल तर त्याला विशिष्ट परिस्थितीमध्ये आपल्याला क्षमा करता आलं पाहिजे. म्हणजे हे जे शिकतो तर म्हणजे लहान सहान अपराधांना आपण क्षमा केली पाहिजे. मग आपल्या जीवनामध्ये पण असंच असलं पाहिजे आपण, की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये क्षमा करता आली पाहिजे आपल्याला. म्हणजे आपण स्वतः देखील म्हणजे विनयशील राहून आपल्या छोट्या चुका आपल्या लक्षात आल्या तर आपण क्षमा याचना करून आपण म्हणजे त्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीने आपल्याला आपलं म्हणजे आचरण शुद्ध बनवता येईल असे प्रयत्न करता आले पाहिजेत. मग आता आपले शौच म्हणजे काय, तर आपलं आचरण शुद्धीसाठी आपण मन, शरीर आणि आपले जे व्यवहार असतात त्यांचं पावित्र्य कसं करतो हे ह्याच्यावर ठरतं. मग आता व्यापार करतोय आपण किंवा आपली नोकरी जे काही आपण तिथे असं म्हणजे काळा बाजार किंवा लाच असे प्रकार करू नये. म्हणजे मग ह्याला नातीमानता म्हणजे काय, की उगाचच मानाची अपेक्षा आपण करू नये. म्हणजे आता आपण वर्णाश्रम व्यवस्थेनुसार पूर्वीच्या काळी कसं होतं, ब्राह्मण वर्ण म्हणजे उच्च वर्ण, मग त्याखालून वैश्य वर्ण किंवा त्यानंतर म्हणजे हे क्षत्रिय वर्णाचे लोक येतात, क्षत्रिय, वैश्य आणि मग शूद्र. पण म्हणजे आपण किंवा आताच्या काळात आता जी आर्थिक स्थिती आहे तर त्यानुसार म्हणजे निम्न श्रेणीतले जे लोक आहेत तर म्हणजे त्यांनी त्यांच्या म्हणजे
म्हणजे त्यांनी त्यांच्या वर्णानुसार म्हणजे अ, आपल्याला मान द्यावा अशी आपण अपेक्षा नाही केली पाहिजे किंवा आपण व्यर्थ प्रतिष्ठेने किंवा मानाने गर्विष्ठ नाही झालं पाहिजे. आपल्या श्रेणीनुसार आपण अनुरूप असलं पाहिजे. आत्ताच्या काळात जी सामाजिक म्हणजे व्यवस्था आहे त्यानुसार. मग सामाजिक सुव्यवस्था राखण्यासाठी काय केलं पाहिजे? आपण म्हणजे शूद्र आणि उच्च वर्णातील लोकांचा आदर करावा हे त्यांचं कर्तव्य आहे. मग तसंच आपण पण उगाचच खोट्या म्हणजे व्यर्थ अशा प्रतिष्ठेने मानाने गर्विष्ठ पण होऊन जाईल. मग हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. मग अशा पद्धतीने आपण हे सगळे जे 26 गुण आहेत तर ते आपण अभ्यासले म्हणजे काय आणि मग द्वेष किंवा म्हणजे आपल्याला कोणाविषयी असा द्वेष किंवा अशा म्हणजे काय म्हणतात क्रोधाचं रूपांतर द्वेषामध्ये होतं. तर असं पण वाटलं नाही पाहिजे. यासाठी आपण सहनशील, क्षमाशील झालं पाहिजे. मग हा पण भाग आपण इथे समजून घेतला. मग हे सगळे मिळून असे 26 गुण आहेत. तर मग आता हे दिव्य गुण आहेत म्हणजे मग ह्याचा सारांश काय की म्हणजे आपली भौतिक परिस्थिती दुःखकारक असो किंवा प्रतिकूल असो, आपण काय केलं पाहिजे हळूहळू प्रयत्नांद्वारे आपण या गुणांचा अभ्यास करून आपल्यामध्ये विकास केला पाहिजे आणि मग काय होतं त्यामुळे आपण आध्यात्मिक जे आपलं स्तर आहे तर त्याच्यावर उन्नत होण्याच्या दृष्टीने साक्षात्काराचं जे सर्वोच्च स्तर आहे तर तिकडं म्हणजे त्याच स्तरापर्यंत आपण उन्नत होण्याच्या दृष्टीने आपली प्रगती होऊ शकते. ह्यांना म्हणायचं दैवी गुण. हे दैवी मनुष्यामध्ये हळूहळू आपण जेव्हा भक्तीचे याचे साधनेचे प्रयत्न करतो तर ते हळूहळू हळूहळू काय होतं आपल्या इंद्रिय तृप्ती किंवा आसक्ती ह्या सुटत जातात किंवा ह्या आपण त्यागत जातो. हळूहळू ते आपल्यामध्ये म्हणजे त्याचं आपल्याकडून आचरण होतं किंवा यायला लागतात आणि मग असे जे असतात त्यांना दैवी स्वभावामध्ये स्थित मनुष्य म्हणतात आणि त्यांच्यामध्ये हे सगळे दैवी गुण असतात. आता आपण पुढे जाऊ. हा दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधपारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ सम्पदमासुरीम्. आता हे जे दंभ, दर्प, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. मग आता ह्या श्लोकात काय सांगितलंय की हे आसुरी लोक असतात ते नियमांचं बिलकुल पालन करत नाही. तर त्यांना धार्मिकतेचं तर किंवा आध्यात्मिक विकासाचा देखावा करायची मात्र इच्छा असते बरं का म्हणजे त्यांना जे काही ज्ञान असतं त्याचे त्यानुसार ते आपल्याकडे त्यांच्याकडे जे म्हणजे अशी शैक्षणिक पात्रता असते तर त्याचा आणि संपत्तीचा त्यांना भरपूर अभिमान असतो. मग इतरांनी आपल्याला मान सन्मान दिला पाहिजे आपली पूजा केली पाहिजे असं सुद्धा त्यांना वाटतं म्हणजे अशा अपेक्षा असतात. म्हणजे खरं तर ते मान देण्यायोग्य नसतातच पण त्यांना तसं वाटत असतं. आणि मग छोट्या छोट्या गोष्टीवरून ते क्रोधित होतात किंवा त्यांना अत्यंत कठोरपणे अशा लोकांना तिथल्या बोलतात असं पण होतं बऱ्याचदा. एक मग काय करावं किंवा काय करू नये हे त्यांना कळत नाही आणि मग ते आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या भावनेनुसार त्यांना जे काही समजतं ते काहीही करतात आणि त्याला कोणतेही प्रमाण मानत नाहीत म्हणजे मग असे जे असतात ते आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात म्हणजे त्यांनी आईच्या उदरातूनच असे गुण धारण केलेले असतात आणि वय वाढत जातं ना तर तेव्हा ते असे सगळे अशुभ गुण प्रकट होत जातात. इकडे चित्र दाखवले पहा उन्मत्त हत्तीचं तशा पद्धतीचे हे असे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात. जसं हत्ती आहे तसं त्याचं हे पहा कसं स्वरूप आहे उन्मत्त झालेला हत्ती तसे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात. आता दुर्योधनाचं पण अशाच पद्धतीचे सगळे गुण होते पहा आणि जसं जसं म्हणजे वय वाढेल तसे ते प्रकट होत गेले म्हणजे याचं उदाहरण म्हणजे दुर्योधन आहे. मग आता आपण पुढे जाऊ. दैवी संपत् विमोक्षाय निबंधाय आसुरीमता माशु च संपदम दैवी बीजातोसी पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडव तू चिंता करू नकोस कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. म्हणजे काय तर इथे भगवान काय म्हणतात आपल्याला की म्हणजे याच्यातून त्यांना काय सांगायचं की आता दैवी गुण असतात ते मोक्षाकडे नेणारे असतात आणि आसुरी गुण असतात ते कर्माच्या बंधनामध्ये बांधतात. ज्या प्रमाणात आसुरी गुण तर त्यानुसार काय होतं आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडतो आपण. मग आपल्याला पुढचा मनुष्य जन्म मिळेलच असं नाही. मग पशुजन्मात म्हणजे आपलं पतन होऊ शकतं म्हणजे अशा पद्धतीने कधी कधी खूप आपल्याकडून
अशी तमोगुणी म्हणजे आसुरी कार्य झालेली असतील तर मग आपलं पतन सुद्धा होतं, म्हणजे आपल्याला नरकात सुद्धा ढकललं जातं. पुढे ते सगळं आपण अभ्यासणार आहोत. मग ते काय म्हणतात भगवंत, की तू बिलकुल चिंता करू नकोस, की तुझा जन्म आसुरी गुणांचं झालेला नाहीये, म्हणजे तू आसुरी गुणांचा जन्मलेला नाहीस, असं सांगून त्याला ते एक प्रकारे प्रोत्साहन देतात पहा. म्हणजे त्याने युद्धात भाग घेणं हे काही आसुरी प्रवृत्तीचं लक्षण नव्हतं. तो युद्धासंबंधी असा सगळ्या बाजूनी साधक बाधक आपण म्हणतो ना, असा विचार करत होता. मग भीष्म किंवा द्रोण इतक्या जे सन्माननीय व्यक्ती आहेत, मग ह्यांची हत्या करू की नको असे त्याच्या मनात विचार होते. म्हणजे एखाद्या सद्गुणी किंवा ज्ञानी अशा सात्विक व्यक्तीच्या म्हणजे मनातच हे विचार येतात ना, हो की नाही? ह्याच्यावरून आपल्याला काय कळेल, की क्रोध किंवा म्हणजे खोटी प्रतिष्ठा किंवा अशा कठोरपणाच्या कुठल्या कृतींच्या तो आहारी गेला नव्हता. अत्यंत ज्ञानी आणि शुद्ध भक्त होता भगवंताचा अर्जुना. म्हणजे तो बिलकुल आसुरी प्रवृत्तीचा नव्हता. मग क्षत्रियांनी शत्रूवर बाण सोडला पाहिजे, म्हणजे क्षत्रियाने आपलं कर्तव्य कर्म केलं पाहिजे शत्रूशी लढून. हेच खरं दैवी समजलं जातं. आणि मग अशा कर्तव्यापासून परावृत्त झालं तर मग ते आसुरी लक्षण मानलं जाईल. म्हणून मग अर्जुनाला विलाप करायला बिलकुल काही कारण नको असं भगवंत म्हणतात. आणि म्हणून ते काय म्हणतात, की वर्णाश्रम धर्माच्या कुठल्याही नियमात तत्वांचं पालन करणारी कुठलीही म्हणजे व्यक्ती असते, म्हणजे ह्याच्यावरून आपण हे समजून घ्यायचं, की जेव्हा वर्णाश्रम धर्मानुसार पालन करते तत्वांचं एखादी कुठलीही व्यक्ती, तेव्हा ती कुठल्या म्हणजे प्रकृतीमध्ये स्थित असते, तर त्याला म्हणायचं दैवी गुणांमध्ये किंवा दैवी प्रकृतीमध्ये ती स्थित असते. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता पुढे जाऊ आपण. हे पार्थ, या जगतामध्ये देवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे लोक आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण आहे. मग आता आसुरी गुणांचं विवरण कसं आहे ते भगवंत सांगतात. म्हणजे काय, की जे बद्ध जीव आहेत त्यांचे दोन प्रकार आहेत. म्हणजे तर दैवी गुणांसह जन्मलेले लोक कसे असतात, संयमित जीवन जगतात. म्हणजे ते काय करतात, गुरु साधू शास्त्र्यांच्या आदेशानुसार आचरण करतात. म्हणजे आपण आपल्यासारख्या मनुष्याने काय केलं पाहिजे, प्रमाणित शास्त्रानुसार आपली कर्तव्य केली पाहिजेत. आणि हे कर्तव्याचरण करण्याची जी प्रवृत्ती असते आपल्यामध्ये त्यालाच दैवी प्रवृत्ती म्हणतात, बरं का. म्हणजे शास्त्र संमत जे कोणी नियमात तत्वांचं पालन करतात किंवा असे जे असतात ते दैवी प्रकृतीमध्ये स्थित असतात. मग दैवी प्रकृतीमध्ये जे स्थित असतात म्हणजे तर ते कोण असतात, तर म्हणजे साधारण सर्व म्हणजे जे दैवी प्रकृतीमध्ये स्थित असलेले आणि शास्त्रसंमत कर्म असे जे करणारे असतात, तर त्यांना म्हणजे देव म्हणतात. सगळं देवता असतात त्या. आणि मग शास्त्रसंमत जे नियमक तत्वांचं पालन करत नाहीत आणि स्वतःच्या इच्छेनुसार असं कोणतंही कर्म करतात, त्यांना असुरी प्रवृत्तीच किंवा त्याला दानव असं म्हणतात किंवा असुरी प्रवृत्ती युक्त असतात. मग शास्त्रसंमत नियमांचं म्हणजे पालन करणं हा एकमेव निकष इथं आपण वापरलाय पहा, म्हणजे भगवंतांनी. तर त्याचं म्हणजे काय सांगितलंय स्पष्टीकरण वेदामध्ये, तर असे जे असतात म्हणजे तर म्हणजे ते देव आणि दानव असे दोन प्रकार म्हणजे बद्ध जीवांचे. तर आता पहा, प्रजापतींनीच जन्म दिलाय ह्या देव आणि दानवांना, पण दोन्हीतला फरक पहा. म्हणजे जे दैवी गुणांनी युक्त असतात त्यांना देव म्हणायचं, आणि जे असुरी गुणांनी युक्त असतात तर त्यांना म्हणजे जे वेदसंमत आदेशांचं पालन करत नाही तर ते दानव असतात. म्हणजे देव जे असतात ते वेदसंमत आदेशांचं पालन करतात, आणि जे आसुरी प्रवृत्तीचे किंवा जे दानव असतात ते बिलकुल वेदसंमत आदेशांचं पालन करत नाहीत. मग हा भाग आपण समजून घेतला. आता आपण पुढे जाऊया. हा, आता इथे आपण चित्रात बघतोय की मग आता आसुरी प्रवृत्तीचे लोक कसे असतात पहा. म्हणजे आताच्या काळात हे सगळं अशा पद्धतीचं म्हणजे अल्कोहोल म्हणजे मद्यपान, त्यानंतर आपण म्हणतो तर म्हणजे वेगवेगळी जी अशी निषिद्ध द्रव्य आहेत त्यांचं म्हणजे पान केलं जातं, किंवा अवैध मार्गाने पैसे मिळवणं किंवा असे म्हणजे अनैतिकता आपण पाहायला मिळते, किंवा मांसाहार केला जातो. तर हे सगळं शास्त्रामध्ये कसं निषिद्ध मानलं गेलंय, शास्त्रसंमत नाहीये हे. मग ह्यानुसार हा श्लोक आपण अभ्यासूया. प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या जनान विदुरासुरा, न शौचं नापि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. त्यांच्यात शुचिर्भूतपणा सदाचार असे सत्यही आढळत नाही. म्हणजे आता इथे आपण हा समजून घेतला पाहिजे बा, की आसुरी प्रवृत्तीचे जे लोक असतात ना, त्यांना कसं असतं,
तर शास्त्रसंमत जे विधिविधानांचं आपण खरं तर पालन करायला पाहिजे. जर आपण सुसंस्कृत मानव समाजात आपण जीवन जगत असू आणि आपल्याला ते जगायचं असेल तर. पण असे जे असतात आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात, तर ते काय करतात, तर ते शास्त्रोक्त नियमांचं त्यांना पहिल्यांदा ज्ञानच नसतं आणि समजा ते ज्ञान असेल म्हणजे तर त्यांचं शास्त्र नियमांचं पालन करण्याकडे ओढा पण नसतो. म्हणजे त्यांना तसं काही करायचंच नसतं. म्हणजे आसुरी लोक शास्त्र नियम एक तर जाणत नाहीत किंवा त्यांच्यातले काही जणांना ते जाणत असतील, तर त्या नियमाचं पालन करण्याची त्यांची वृत्तीही नसते आणि त्यांची श्रद्धा पण नसते भगवंतावर, की तेच सर्व कारणांचे कारण आहेत किंवा ते पुरुषोत्तम भगवान आहेत किंवा वैदिक आदेशानुसार त्यांना बिलकुल कर्म करायची इच्छा नसते म्हणजे. आणि मग अंतर्बाह्य त्यांच्यामध्ये शुचीपणा म्हणजे की शुचिर्भूतपणा म्हणतो आपण तो नसतो किंवा सदाचार नसतो. म्हणजे काय, की आपण सकाळी उठून स्नान केलं पाहिजे, आपण व्यवस्थित स्वच्छ दंत धावून किंवा दात घासणे हा म्हणजे हा भाग केला पाहिजे किंवा स्वच्छ आपण कपडे वस्त्र परिधान केली पाहिजेत. मग हे सगळे आपली शरीराची स्वच्छता आहे आणि आंतरिक स्वच्छता म्हणजे काय, तर आपण सदैव पवित्र हरिनामाचं स्मरण केलं पाहिजे. मग या महामंत्राचं आपण कीर्तन केलं पाहिजे किंवा भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये स्वतःला कसं रत करता येईल, रममाण करता येईल हे प्रयत्न केले पाहिजे. मग असुरांचं कसं असतं, की ते कुठल्याही अशा अंतर्बाह्य शुद्धी करता असणारे जे काही शास्त्राचे नियम आहेत, विधिविधान आहेत, त्यांचं पालन करण्यामध्ये बिलकुल कसलीही रुची नसते त्यांना. मग अशा म्हणजे असे जे असतात, मग त्यांना काय म्हणायचं, की ते आसुरी प्रवृत्तीचे असतात. आणि मग त्यामुळं काय होतं, की म्हणजे त्यांच्याकडून कुठला सदाचार किंवा सत्याचं पण आचरण होत नाही पहा. म्हणजेच काय, की आपण पाहतो आसुरी समाजाचे जे लोक आहेत, ते समाजाच्या हितार्थ असणाऱ्या कोणत्याही गोष्टीचा त्यामध्ये स्वीकार करत नाही आणि त्यामुळं कुठल्याही शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करत नाहीत आणि त्यामुळं कसं होतं, की असे जे असतात ते त्या म्हणजे असे प्रवृत्तीचे जे लोक असतात, मग त्यांच्यामुळं काय होतं समाजामध्ये एक प्रकारे पहा म्हणजे अशा म्हणजे प्रवृत्तीमुळे एक प्रकारे स्वैराचार म्हणा किंवा एक सामाजिक जो सलोखा आहे तो म्हणजे व्यवस्थित राहत नाही किंवा म्हणजे इथे आपण हा भाग समजून घेतला पाहिजे, की म्हणजे जी म्हणजे जी काल्पनिक म्हणजे अशी जी त्यांची समजूत असते ना, की म्हणजे आपणच सर्वश्रेष्ठ आहोत किंवा त्यांना आपणच काय वाटतो, की आपल्याला ज्ञान आहे असं त्यांना वाटत असतं आणि ते देखावा करत असतात त्याचा. आपण जसं मागच्या श्लोकात आता वाचलं. मग त्यामुळं ते त्या भ्रमातच राहतात आणि त्यामुळे ते कुठल्याही शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करत नाहीत. मग असे जे असतात ते असुर असतात आणि त्यामुळे त्यांची स्थिती अतिशय म्हणजे अशा पद्धतीची असते, की ते सदाचाराचं पालन करत नाहीत. सत्याचं पण त्यांच्यामध्ये फारसं आचरण नसतं आणि शुचिर्भूतपणा पण नसतो. मग आता आपण पुढे जाऊ. असत्यं ते जगत आहं अनीश्वरम् अपरसंभूतं किम अन्यत् कामहेतुकम्. ते म्हणतात की हे जगत असत्य तथा निराधार आहे. परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करत नाही. त्यांच्या मते केवळ मैथुनाच्या इच्छेमुळेच हे जग निर्माण झाले आहे आणि यांच्या निर्मितीस कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. आता असुरी प्रवृत्तीचे लोक काय समजतात, की हे जग म्हणजे केवळ भ्रम आहे, आभास आहे. त्याचं उत्पत्ती किंवा कार्य म्हणजे म्हणजे कार्यकारण ह्याचं जे काही आहे किंवा नियंत्रण, प्रयोजन इत्यादी काहीही नाहीये. म्हणजे याच्या उत्पत्तीचं असं कुठलंही कारण नाही असं त्यांना वाटतं. हे सगळं खोटं आहे म्हणजे असत्य आहे असं वाटतं. ही जी भौतिक प्रकृती आहे, ही जी काही निर्माण झाली, ती अशी अचानक आकस्मिक क्रिया-प्रतिक्रियांनी झाली असेल असं त्यांना वाटतं किंवा परमेश्वराने शिष्ट हेतूसाठी ह्या सृष्टीची रचना केली असं त्यांना बिलकुल वाटत नाही. त्यांचा सिद्धांत असतो या सृष्टीच्या उत्पत्तीसाठी. स्वतःचा सिद्धांत असतो. त्यांना वाटतं या जगाची सगळी आपोआप निर्मिती झालीये, उत्पत्ती झाली. जगाच्या पाठी असला परमेश्वर नावाचा असं काहीही नसतं. काहीही कारण असं परमेश्वर म्हणण्यासारखं नाहीये आणि मग त्यांना भगवंतांचं अस्तित्वाचाच म्हणजे विश्वास नसतो, तर आपल्या हृदयस्थ परमात्म्याचं तर अस्तित्वाचा ते स्वीकार सुद्धा करत नाही. आणि मग त्यांना काय वाटतं हे सगळे म्हणजे हे सगळे केवळ पदार्थ म्हणजे संपूर्ण विश्व म्हणजे काय अज्ञानाचा एक गोळा आहे असं त्यांना वाटतं. सगळं काही शून्य आहे आणि केवळ आपण अज्ञानवशच अस्तित्वात आहोत असं त्यांना वाटतं. म्हणजे आणि मग
ह्याचं उदाहरण म्हणजे आपण स्वप्नावस्थेत असलो तर आपण अनेक गोष्टींची निर्मिती करतो, हो की नाही, जे आपल्याला शक्य नाहीत. अशा सगळ्या गोष्टी आपण करतो तिकडे स्वप्नामध्ये. आपण स्वप्न पाहत स्वप्नामध्ये अशा गोष्टी करतो, पण त्या खरं तर अस्तित्वात नसतात, हो की नाही. आणि आपण जागे झालो की आपल्याला ते स्वप्न आहे हे समजतं. मग वास्तविकपणे म्हणजे असं जीवन म्हणजे केवळ स्वप्न आहे असंच त्यांना वाटतं. म्हणजे अशा काहीतरी कल्पना असतात म्हणजे आसुरी प्रवृत्तीच्या लोकांच्या. आणि मग त्यांना त्याचा उपभोग घेतला पाहिजे असं वाटतं ह्या जीवनाचा. म्हणजे अतिशय कुशल किंवा ज्ञान प्राप्ती करण्याचं म्हणजे जे काही असतं, तर अशा सगळ्या अधिक जेवढ्या वासना, इच्छा आणि त्या स्वप्नसृष्टीमध्येच ते रमलेले असतात. त्यातच गुरफटून जातात. आणि मग त्यांना काय वाटतं, की आपल्या म्हणजे ज्याप्रमाणे मुलाचा जन्म जेव्हा स्त्री-पुरुष म्हणजे एकत्र येतात तेव्हा होतो. मग तसं जग पण कसं आहे, आत्मतत्व विरहित आहे. म्हणजे असं काही नाहीये आत्मा वगैरे असं त्यांना वाटतं. केवळ स्त्री-पुरुषांच्या मैथुनातून मनुष्यांची किंवा इतर जीवांची सुद्धा अशा पद्धतीनेच म्हणजे निर्मिती झाली असं त्यांना वाटतं. किंवा म्हणजे इथे काही आत्म्याचा अस्तित्वाचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचे सिद्धांत असतात. मग असा ते विचार करत असतात पहा. आणि मग खरं तर भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, की श्रीकृष्ण म्हणतात, की "मयाध्यक्षेण प्रकृतीं सूयते सचराचरम्." माझ्या अध्यक्षतेखाली संपूर्ण सृष्टी कार्य करत असते, असं भगवंतांनी स्पष्ट सांगितलंय. पण तरी देखील श्रीकृष्णांच्या या वचनावर त्यांची श्रद्धा नाही किंवा त्यांना बिलकुल ह्या भौतिक सृष्टीचं म्हणजे उत्पत्ती का झाली आहे ह्याचं पण ज्ञान नसतं. आणि त्यांचे स्वतःचेच आसुरी व्यक्तींचे असे सिद्धांत असतात. आणि मग त्यांच्या दृष्टीने काय असतं, एका शास्त्राचा अर्थ दुसऱ्या शास्त्राच्या अर्थ इतकंच प्रमाणभूत असतो. कारण कसं, की शास्त्रांचा एकच प्रमाणभूत असा अर्थ असतो हेच त्यांना मान्य नसतं. मग त्यामुळे पहा आपण आत्ताचं वैज्ञानिक जग जे बघतोय, तर थोडक्यात आपल्या भाषेत सांगते, बोली भाषेत, की आपण इंग्लिशमध्ये जर ऐकली असतील ही वाक्य, की म्हणजे म्हणजे सायन्स इज चेंजिंग, ऑल्वेज चेंजिंग असं की सतत म्हणजे विज्ञानात नवीन-नवीन शोध लागतात. मग मागचा म्हणजे पुढचा शोध लागला की मागचा जो सिद्धांत आहे तो जुना होतो. हे सगळं काय आहे? तर म्हणजे त्यांचे असे सिद्धांत असतात. ते एका शास्त्राचा म्हणजे एक एक जे शास्त्र आहे, तर दुसरं शास्त्र इतकंच प्रमाणभूत असतं असं त्यांना वाटतं. म्हणजे त्यांना एकच शास्त्र असं आहे, असं त्यांना मान्यच नसतं. मग अशा पद्धतीचं आसुरी लोकांचे विचार असतात. मग आता आपण पुढे जाऊ. हां. आता अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्यासाठी अहितकारी व उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. म्हणजे काय, की आता असे जे लोक असतात, तर ते जगाचा विनाश होईल असलीच कर्म सगळी करण्यामध्ये गुंतलेले असतात पहा. म्हणजे आता ह्या लोकांना अल्पबुद्धी असे लोक म्हटले आणि ते स्वतःचा विनाश ओढवून घेणारेच असतात. तर ते कसं? ते आपण समजून घेऊया म्हणजे. तर हे भौतिकवादी लोकांना आधी भगवंतांच्या अस्तित्वाची कल्पना नसते. समजा त्यांना कोणी कल्पना दिली, तर त्यांचा त्याच्यावर विश्वास नसतो. आणि त्यांना काय वाटत असतं, की आपण भरपूर प्रगती करत आहोत, अशी सगळी. आणि मग ते काय म्हणजे असे लोक भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये त्यांना काय म्हटले? अज्ञानी आणि विचारशून्य आहेत असं म्हटलं. म्हणजे का म्हटले? तर ते भौतिक जगत आहे म्हणजे ही सृष्टी, त्याचा जास्तीत जास्त कसा उपभोग मला घेता येईल. तर ह्यासाठी ते इंद्रिय तृप्तीसाठी सदैव नवीन-नवीन शोध लावतात, साधनांचे वेगवेगळ्या आणि मग त्याच्यातच ते मग्न असतात. मग असे जे भौतिक शोध आपण लावतो, तर मग त्यामुळे आपल्याला काय वाटतं, मानवी समाजाची केवढी मोठी प्रगती झाली असं वाटतं आपल्याला. म्हणजे असं मानतो की नाही आपण. आणि मग या संशोधनाचा परिणाम म्हणून काय झालं पहा, कितीतरी पशूंची हत्या झाली आणि इतर लोक सुद्धा समाजातले पहा अधिक क्रूर आणि हिंसक होत चाललेत. तर आपण पाहतो की नाही त्याचा परिणाम अत्याधुनिकतेचा. मग एकमेकांशी कसा व्यवहार करावा हे पण आता विसरून गेलेत. त्याचं जाणीवच नाही राहत त्यांना नंतर. असं होत चाललं ना. आणि मग आसुरी लोक कसे असतात? अमर्याद पशुहिंसा करणारे असे मानले गेले. म्हणजे आपण जगात आता हेच चित्र पाहतो, हो की नाही? मग असे जे लोक आहेत त्यांना जगाचं शत्रू मानलं जातं. कारण काय होतं, की प्राणी मात्रांचा ते विनाशच होईल अशा गोष्टी करतात किंवा अशा गोष्टींचा शोध लावतात. किंवा मग अशा संहारक गोष्टी ते असे निर्माण करतात, की पहा आता त्याचं उदाहरण देते मी, की आण्विक जी शस्त्रास्त्र आहेत म्हणजे याची संशोधनाची पूर्व सूचना दिली जाते. पण आता संपूर्ण जगाला आण्विक शस्त्रास्त्रांचा किती गर्व आहे पहा. म्हणजे आपण जाणतो हो की नाही, आमच्याकडे सर्वात जास्त आमच्या देशामध्ये असं संशोधनाचं कार्य घडतं. ह्याच्यावर प्रत्येक देशाला असा भयंकर अभिमान असतो. त्यांच्या देशात जे काही ते अशा पद्धतीचं संशोधन करत असतात. मग
आता ह्याच्यातून आपण समजून घेऊ की आत्ताच्या परिस्थितीत कोणत्याही क्षणी युद्ध होऊ शकेल आणि ही इतकी प्रचंड आण्विक न्यूक्लिअर बॉम्ब पासून सगळं इतकी स्फोटक इतकी म्हणजे अद्ययावत अशी सगळी आपल्याकडे आहेत गोष्टी म्हणजे शस्त्रास्त्र म्हणजे आण्विक म्हणू आपण अशी तर असं आहे की म्हणजे ती कोणत्याही क्षणी सर्व काही उद्ध्वस्त करू शकेल आणि ही शस्त्र मग त्यांनी केवळ जगाच्या विनाशासाठीच निर्माण केलेली असतात आणि मग ह्याच्यातनं आपण समजून घेतलं पाहिजे की मग ही जी वृत्ती आहे ही आसुरी वृत्ती आहे आणि मानव समाजामध्ये अशा अस्त्रांचा शोध लावण्यात आला किंवा तर मग हे आसुरी वृत्ती च आपण त्याला म्हणू शकतो कारण आपण काय केलं पाहिजे तर आपण समाजाचे सुख किंवा समृद्धी किंवा भरभराटीसाठी प्रयत्न केले पाहिजेत खरं तर मानव समाजाने पण बिलकुल असं केलं जात नाही तर ते अशा शस्त्रास्त्र आणि ह्यांच्या निर्मितीमध्येच गुंतलेले असतात आणि मग असे उग्र कर्मामुळे काय होतं तर अहितकारी अशी ती कर्म ठरतात आणि त्याच्यातच ते संलग्न असतात आणि जगाचा विनाश किंवा अहितकारी कर्मच ते करत असतात आणि स्वतःचा पण त्यामुळं नाश ओढवून घेतात आता आपण पुढे जाऊ कधीच तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व खोटी प्रतिष्ठा मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिरभूत कर्म करण्यास प्रतस्थ झालेले असतात इंद्रिय तृप्ती करणे हीच मानवी संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो अशा प्रकारे त्यांना मरेपर्यंत अमर्याद चिंता ग्रासलेले असते शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले असतात काम क्रोध परायण झालेले असतात असुरी लोक इंद्रिय तृप्ती करतात अन्यायी मार्गाने धनसंचय करतात आता आपण हा भाग इथे समजून घेऊ की हे जे असुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते काय त्यांचं कसं असतं की त्यांच्या न संपणाऱ्या इच्छा आकांक्षा म्हणजे कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचं ते आश्रय घेत असतात अशा पद्धतीने विषय म्हणजे विषय भोग घेण्यासाठी ते असे सतत म्हणजे एकावर एक इच्छा त्यांच्या वाढवीतच असतात असं होतं मग त्यामुळे काय होतं की त्यांच्या सदैव ते चिंतेनेच ग्रासलेले असतात त्यांच्या इच्छामुळे आणि इतका त्यांना मोह असतो अशी कर्म करण्याचा की ते सतत कर्म करतच राहतात मग आपण चुकीच्या मार्गाने काम करतोय किंवा आपल्याला काही ज्ञान नाही आहे किंवा हेच पण त्यांना कळू शकत नाही किंवा त्यांना सांगता पण येत नाही बरं का असं आणि मग ते असे जे लोक असतात ते काय करतात की म्हणजे आसुरी लोक जे असतात ते स्वतःच एक परमेश्वराची अशी निर्मिती करतात स्वनिर्मितच मंत्राचं उच्चारण करतील अशा पद्धतीचं असतं म्हणजे सगळं स्वतःच्या मनानेच करण्याचा भाग असतो शास्त्रसंमत किंवा ज्ञान प्राप्त करून काही ते करत नाही मग परिणाम तर काय तर त्यांचं काय असतं जीवन म्हणजे लैंगिक भोग आणि धनसंचय ह्या दोन गोष्टी म्हणजेच त्यांचं जीवन असतं आणि त्यामध्येच ते त्या गोष्टींमध्ये अधिक अधिक आकर्षित होतात मग आता आसुरी लोक कसे असतात तर मदिराक्षी म्हणजे आपण म्हणतो तर अशा पद्धतीनं द्यूत आणि मांसाहाराकडे ते आकर्षित होत असतात हे चार ज्या गोष्टी आपण चित्रात बघतोय पहा तर इथे लिहिल्यात चार गोष्टी त्या तर काय आहेत आपण पाहिलं मद्यपान किंवा असे अवैध संबंध किंवा द्यूत म्हणजे जुगार किंवा अशा अनैतिक मार्ग म्हणजे अवैध मार्गाने थोडक्यात पैसे मिळवण्याचे प्रकार किंवा मांसाहार तर ह्याच्यामध्येच ते गुंतलेले असतात म्हणजे आणि मग अभिमान आणि खोट्या प्रतिष्ठेने ते उन्मत्त हाती जसं आपण मगाशी पाहिलं उदाहरण त्याचं तर त्यामध्ये वेदांशी असहमत अशा सगळ्या कृती म्हणजे ज्या घृणास्पद आहेत म्हणजे तर अशा करतात की ज्या समाजामध्ये किंवा जगामध्ये घृणास्पद म्हणजे अशा ज्या कृती आहेत म्हणजे अशा किंवा अशा म्हणजे सर्व त्यांचे कर्म असतात मग काय होतं जग त्यांना कृत्रिम असं मान सन्मान देतं समोर मिथ्या म्हणजे असा मान सन्मान पण ते वस्तुतः काय असतं तर नरकाच्या दिशेने जात असतात म्हणजे आणि त्यांना वाटत असतं आपण फार प्रगती करतो पहा म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं म्हणजे आचरण असतं मग आता पुढे आपण काय म्हटलं की इंद्रिय तृप्ती करणे हीच मानवी संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असं त्यांना विश्वास असतो म्हणजे विश्वास त्यांचा असतो म्हणजे काय की आसुरी लोकांच्या म्हणजे मनामध्ये कसे विचार असतात किंवा त्यांना कसं वाटतं की इंद्रिय उपभोग करायचं हेच मानवी जीवनाचं अगदी अंतिम लक्ष आहे आणि ह्याच्यापेक्षा दुसरं काही लक्षच असू शकत नाही म्हणजे मरणापर्यंत त्यांची हीच अशी धारणा असते पुनर्जन्मावर त्यांना बिलकुल विश्वास नसतो मनुष्याला आपल्या कर्मानुसार निरनिराळ्या प्रकारचे देह मिळतात किंवा त्यांना निरनिराळ्या योनीमध्ये प्रवेश मिळतो असं काही त्यांचा विश्वास नसतो त्यांनी त्यांच्या आयुष्यात ज्या काही आखलेल्या योजना असतात त्याला कधी अंतच नसतो आणि मग त्या योजनामधून योजना अशा आखतच जातात त्याची कधी पूर्ती होत नाही कारण ह्या न संपणाऱ्या इच्छा आकांक्षामध्ये ते सतत गुंतलेले राहतात आणि मग काय होतं आसुरी मनोवृत्तीचे लोक असतात
मग ते अगदी म्हणजे त्याचं उदाहरण आपण घेऊया, की अगदी मृत्यू समयी सुद्धा ते वैद्यांना किंवा डॉक्टरना काय विचारतात, की मला अजून 4 वर्ष वाढवून मिळतील का? माझं हे करायचं राहिलंय, जरा मुलाचं लग्न होऊ दे, मग जरा घर बांधून घे, मला जावई येऊ दे. म्हणजे आपण आता ही व्यवहारातली उदाहरणं अभ्यासली असतील म्हणजे. तर आपण उदाहरण म्हणून पाहूया याच्याकडे. टीका करणे हा हेतू नाही. पण असं असतं, घडतं. म्हणजे त्यांच्या योजना ज्या असतात ना एकावर एक, त्या अद्याप पूर्ण झालेल्या नसतात. मग असं त्यांना लक्षात येत नाही, म्हणजे की एखादा डॉक्टर एखाद्याचं आयुष्य क्षणभराने किंवा कणभराने वाढवू शकेल का? हो, बिलकुल नाही, हो की नाही? म्हणजे काय, की मृत्यूची सूचना आली असं म्हणजे काय, की असं काही मनुष्याच्या इच्छेचा मुळीच विचार कधी होत नसतो, हो की नाही? प्रकृतीचे जे नियम आहेत त्यानुसार आपण समजून घेतले, की आपल्याला जितका भोग ठरवून दिलाय, तर त्यापेक्षा एकही क्षणभर सुद्धा आपण अधिक काळ आपण तिथे असूच शकणार नाही. तर भौतिक प्रकृतीचे हे नियम भगवंतांनी म्हणजे जी भौतिक प्रकृतीची रचना केली आणि तिचं मायादेवी नियंत्रण करतात आणि तिचं प्रत्यक्षपणे नियंत्रण सुद्धा भगवंत करतात, त्यानुसार आहेत. तर हा भाग त्यांना कधी कळतच नाही. आणि परमेश्वरावर किंवा आपल्या हृदयस्थ परमात्म्यावर त्यांचा विश्वास नसतो. त्यामुळे ते काय करतात, इंद्रिय तृप्तीची सगळी पापकर्म करण्यात एकदम ते गुंतलेले असतात. आणि मग हे त्यांना माहितीच नसतं, की आपल्या हृदयात पण एक साक्षी परमात्मा आहे किंवा भगवंत आहे, की तो सगळ्या जीवांचं निरीक्षण करतो. म्हणजे आपण काल अभ्यासलो, हो की नाही? एका झाडावर बसलेले 2 पक्षी. एक पक्षी काय करतो, तर शाखेवरील सुख-दुःख रूपी फळ भोगत असतो आणि दुसरा पक्षी काय करतो, साक्षी असतो. मात्र आसुरी प्रवृत्तीचे जे लोक असतात त्यांना वेदांचंही ज्ञान नसते आणि त्यांची वेदावर श्रद्धा पण नसते. आणि म्हणून काय होतं, कसल्याही परिणामाची बिलकुल कसलीही चिंता न करता ते अगदी इंद्रिय तृप्तीचा स्वेच्छाचार आणि आपण सगळं करण्यास स्वतंत्र आहे असं मानतात. आणि मग ते काय म्हणतात, की जे काही त्यांच्याकडे आहे म्हणजे, तर त्याच्यात अजून धन कसं मिळवता येईल म्हणून ते मग अशा वेगवेगळ्या कुठल्याही म्हणजे आपण म्हणतो ना, अन्यायी मार्गाने सुद्धा धनसंचय करतात. म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा हे जे पाहायला मिळतं, हे कशाचं उदाहरण आहे, तर आसुरी प्रवृत्तीचं उदाहरण आहे पहा. मग अशा पद्धतीने आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात, त्यांचे विचार असतात. मग आता आपण पुढे जाऊया. हां. आसुरी प्रवृत्तीचा मनुष्य विचार करतो, की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोगता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझ्या वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान करेन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. आता हे आपण समजून घेऊ. म्हणजे आसुरी मनुष्यांचं कसं असतं, त्यांच्या धनसंचयाची जी इच्छा असते ना, त्याला काही अंतच नसतो. सतत धनार्जन आपण कसं जास्त करू, आपण संपत्ती कशी जास्त मिळवू, असंच त्यांना इच्छा किंवा अभिलाषा म्हणतो आपण तशी असते. अमर्याद ज्याला म्हणतात अशी इच्छा. म्हणजे संपत्तीचा साठा करण्याची. म्हणजे त्यांच्याकडं कितीही म्हणजे अशी भरपूर संपत्ती असतेच बरं का, म्हणजे त्यांनी साठवलेलं असतं. पण ते धन कोणत्या योजना केल्यानं अधिकाधिक अजून वाढेल याचाच ते विचार करतात म्हणजे पहा. आणि ह्यासाठी कुठलंही पापकर्म करायला ते बिलकुल संकोच करत नाहीत. अवैध म्हणजे मार्गाने म्हणजे असं म्हणजे वेगवेगळं आपण म्हणतो, की भ्रष्ट पद्धतीने किंवा लाचलुचपत असे प्रकार, काळा बाजार असे सगळे करून त्यांनी येन-केन प्रकारे आपल्याकडे संपत्ती असा साठा केलेला असतो सगळ्या सुखसाधनांचा, कुटुंब, घर, धनसाठा म्हणजे सगळं असं त्यांनी अशा पद्धतीने ह्या गोष्टींकडे मोहित होऊन तो केलेला असतो. आणि मग ह्यात अजून कशी वृद्धी होईल याचीच ते योजना आखत असतात आणि त्यांना काय वाटत असतं, म्हणजे म्हणजे त्यांचं तसं असा म्हणजे स्वतःच्या सामर्थ्यावर असा विश्वास असतो आणि त्यांना काय वाटतं, आपल्याला हे प्राप्त झालेलं वैभव म्हणजे आपल्या पूर्वजन्मातल्या पुण्यकर्माचं फळ आहे बहुतेक असं. असं त्यांना म्हणजे ते त्यांना हे काही भागच लक्षात येत नसतं आणि त्यांना वाटत असतं हे माझ्या सामर्थ्यावर म्हणजे अशा पद्धतीनं मला मिळालंय म्हणजे स्वकष्टामुळं आपल्याला ही धनप्राप्ती झाली असं वाटत असतं. खरं तर आपलं पूर्वजन्माचं जे काही सुकृत असतं ना, त्यानुसार आपल्याला अशी संधी दिली जाते आणि आपल्याला असं वैभव किंवा अशा चांगल्या कुळामध्ये जन्म हे काही गोष्टी घडतात ना, तर हे कशामुळे असतं जन्मानुसार जे काही आपलं कर्मफल असतं, तर त्यानुसार आपल्याला पुढच्या जीवनामध्ये देह आणि तसं आपल्याला सर्व वातावरण मिळतं, हो की नाही? हे आपण काल अभ्यासलं. पण असे कर्माचे जे नियम आहेत किंवा कर्मफल सिद्धांत म्हणतो आपण, गरुड पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे. तर याच्यावरनं बिलकुल विश्वास नसतो त्यांचा. त्यांचा स्वकर्तृत्वावर फार विश्वास असतो. मग म्हणजे आपण पाहतो
की पुण्यकर्मामुळे काय होतं, हे कर्माचे जे नियम आहेत तर पूर्वजन्मातले जे कर्म असतात त्यानुसार कोणाला श्रीमंती मिळते किंवा कोण सौंदर्यवान होतो किंवा कोण सुशिक्षित घरात असं त्याला स्थान मिळतं. हे सगळे आसुरी लोकांना म्हणजे काय वाटतं की हे सगळे योगायोगाने किंवा मला माझ्या स्वबळावर मिळालेले आहे, स्वसामर्थ्यामुळे. म्हणजे विविध प्रकारचे लोक असतात. सौंदर्य किंवा शिक्षणाच्या विविधतेमध्ये काहीतरी व्यवस्था असते याची त्यांना काही जाणीव नसते आणि ते काय करतात, आसुरी लोकांमध्ये स्पर्धा असते पहा. म्हणजे एक शत्रू होतो, मग हे आसुरी लोक एकमेकांचे म्हणजे असे शत्रू होतात. दुसरा त्यांचा शत्रू होतो. एकमेकांची अशी शत्रुता करतात ते. आणि मग हे शत्रुत्व पहा आपण सगळ्या स्तरावर पाहतो. व्यक्ती-व्यक्तीमध्ये, कुटुंबात असतं असं. त्यानंतर समाजात असतं, राष्ट्रात असतं आणि यामुळे काय होतं पहा, 2 शेजाऱ्यांचं पटत नाही, 2 नातेवाईकांचं पटत नाही. आपण पाहतो ना सासू-सून म्हणजे आता म्हणजे आई-मुलगा सुद्धा पटत नाही. म्हणजे सगळ्या लेव्हलवर 2 असतं. असं काही नाही की ह्यांचंच पटणार नाही किंवा त्यांचं म्हणजे सगळीकडे आपण ते पाहतो. मग समाजामध्ये पण असतं. मग राष्ट्रामध्ये पहा युद्ध होतं, मग कलह किंवा शत्रुता असते, मग किंवा ह्या आतंकवादाचं हे कारण काय आहे? तर हे सगळं अशा पद्धतीची आसुरी प्रवृत्ती आणि स्पर्धा ह्याचं म्हणजे हेच आहे कारण ह्या सगळ्याचं. म्हणजे काय, या आसुरी मनुष्याला काय वाटतं आपण इतरांच्या त्यागावर जगू शकतो आणि सामान्यतः ते स्वतःलाच मी म्हणजे कोणीतरी परमेश्वर आहे असं मानतात. मग असे अनुयायी काय प्रचार करतात म्हणजे म्हणजे किंवा आसुरी लोकांचे जे अनुयायी असतात किंवा त्यांना ते काय सांगतात, तुम्ही परमेश्वराला इकडे-तिकडे कुठेही शोधू नका. तो तुमच्यामध्येच आहे आणि तुम्हीच परमेश्वर आहात आणि तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही करा. तुम्ही स्वतःच परमेश्वर आहात असं सांगतात. परमेश्वरावर बिलकुल विश्वास ठेवू नका. म्हणजे परमेश्वराचा धिक्कार करा. परमेश्वर असा काही नसतो. असा असुरांचा प्रचार असतो पहा. म्हणजे स्वतःलाच तुम्ही परमेश्वर आहात असं समजा, असं सांगतात ते. म्हणजे आसुरी मनुष्य काय पाहतो, इतर लोक कसे आपल्या इतके श्रीमंत आणि प्रभावी आहेत. मग आपणच त्यांच्यामध्ये श्रीमंत आणि प्रभावी आहे असं त्याला वाटतं आणि आपल्यापेक्षा श्रीमंत आणि प्रभावी कुणी असू शकत नाही आणि असं असेल तर मग तो फार स्पर्धा वगैरे आपण पाहिलात त्या शत्रुता असं सगळं असतं. मग तो म्हणजे मग आणखी काय प्रयत्न करतो, तर उच्च ग्रह असतात. तर त्या तिथे जाण्याविषयी तो प्रयत्न म्हणजे यज्ञ वगैरे असं, तर त्याच्यावर त्याचा बिलकुल विश्वास नसतो. म्हणजे जसं आपण वेगवेगळी कर्मकांड आपण पाहिली, की त्याद्वारे आपण म्हणजे आपली पापकर्म अनेक जन्मांची नष्ट होऊन आपल्याला उच्च ग्रहावर म्हणजे सांगितलेले आहेत वेदामध्ये. तर असे ते करत असतात लोक सकाम कर्म करताना आणि त्यानुसार त्यांना उच्चतर गृहामध्ये स्थान मिळत असतं. पण ह्याच्यावर त्यांचा विश्वास नसतो आणि मग त्यांना काय वाटतं एखादं यंत्र निर्माण करू आणि त्याच्या सहाय्याने आम्ही ह्या उच्च लोकांमध्ये म्हणजे स्थान प्राप्त करू. आता ह्याचं उदाहरण म्हणजे काय, आता एक खूप छान उदाहरण आहे बरं का. आता रावण आपल्याला माहिती तर रावणाने काय केलं होतं, स्वर्गामध्ये जाण्यासाठी म्हणजे त्यांना सांगितलं आपल्या असुर लोकांना असुर बांधवांना की मी एक शिडी तयार करणार आहे आणि त्यामुळे काय होईल, हे वेदोक्त यज्ञ याग वगैरे न करता आपल्याला डायरेक्ट म्हणजे लगेच आपल्याला स्वर्ग प्राप्तीच होईल. म्हणजे अशा पद्धतीचे त्यांचे विचार असतात. किंवा आधुनिक काळातलं आता आसुरी लोकांचं उदाहरण काय घ्यायचं? तर आता पहा, ही यंत्र सगळी निर्माण केली आपण असे उपग्रह आणि हे आपण पाहिले हो की नाही? वेगवेगळे उपग्रह सोडले जातात. मग ह्या ग्रहावर जाण्यासाठी खडतर प्रयास करतात ते. ही सगळी कशाची उदाहरणं आहेत? मोहाची उदाहरणं आहेत. म्हणजे एक प्रकारे परिणामतः आपण त्यांच्या नकळत ते नरकाच्या दिशेनेच धावतायत हे आपल्याला समजत नाहीये. म्हणजे मोह आपण म्हणतो ना, मोहजाल असं म्हणतो त्याला. तर जसा जाळ्यात अडकलेला मासा कधी बाहेर येत नाही ना, तर अशी अशी जी अवस्था असते ती आसुरी लोकांसाठी बाहेर पडण्याचा मार्गच म्हणजे उपलब्ध नसतो असा त्यांना म्हणजे अशी त्यांची अवस्था झालेली असते का तर एका इच्छेतून दुसऱ्या इच्छेत अशा न संपणाऱ्या अमर्यादित इच्छा आणि त्यांचा पाठपुरावा असे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात. म्हणजे पहा इथे चित्रात दाखवले कंस कसा होता आपला मृत्यू म्हणजे आपल्याला मृत्यू येऊ नये आणि म्हणून म्हणजे आपला टाळण्यासाठी तो त्यांनी काय केलं देवकीच्या अनेक पुत्रांची हत्या केली हो की नाही. किंवा इथे चित्रात दाखवले की जेव्हा आकाशवाणी झाली त्यावेळेला तो अत्यंत संतापला आणि त्यांनी देवकीचे खरं तर त्याच्या बहीण लगेच त्यांनी असे केस धरले ओढून आणि तलवार काढली पहा चित्रात
हत्या करण्यासाठी, म्हणजे असे असतात आसुरी प्रवृत्तीचे लोक. मग हे त्याचं उदाहरण आहे म्हणजे कंस. आणि इकडे रावण पाहिला. मग इथे चित्रात आपण पाहतो. मग ते रावणाने काय केलं, साधूचा वेश घेऊन त्यांनी सीतामातांचं अपहरण केलं. म्हणजे अशा कुठल्याही थरावर जाऊन त्या कुठल्याही गोष्टी करतात. म्हणजे असे जे असतात, तर ते आसुरी प्रवृत्तीचे. म्हणजे हे आपण आताताईंची उदाहरणं पाहिली, हो की नाही? तर मग त्याच्यामध्ये दुसऱ्यांच्या स्त्रीचं अपहरण करणारा म्हणजे हा आताताई मानला गेलाय. म्हणजे असं हे शास्त्रसंमत नाहीये हे जे काही आहे ते. आणि मग असे जे लोक असतात ते शास्त्राच्या कुठल्याच विधिविधानांचं पालन करत नाहीत, म्हणून त्यांना असुर म्हटलं जातं. आता आपण पुढे जाऊ. तर या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले, मोहजालामध्ये बद्ध झालेले असुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. आता हे असे जे लोक असतात त्यांचं काय होतं, तर मग ते अशा अनेक इंद्रिय तृप्तीच्या म्हणजे इच्छामध्ये सतत गुंतलेले असतात. आणि मग त्यामुळं ते चिंतांनी भ्रांत झालेले म्हणजे गोंधळलेले, संभ्रमित झालेले केलेले. आणि मग अशा मोह, जसं मी आता सांगितलं, की मासा जसं जाळ्यात अडकतो तसे आणि त्यातून तो बाहेर येऊ शकत नाही, असे ते बद्ध झालेले असतात त्यांच्या इच्छांमध्ये. आणि मग त्यामुळे ते इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक म्हणजे जास्तीत जास्त आसक्त होत राहतात. मग असे जे लोक असतात त्यांचं काय होतं, त्या नरकामध्ये ते पतित होतात किंवा त्यांना नरकामध्ये स्थान मिळतं. आता हा भाग आपण अभ्यासला. आता पुढे जाऊ आपण. हां. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि त्या धर्माची निंदा करतात. आता ह्याच्यावरनं समजून घेऊ आपण, की ह्याचा अर्थ काय, की आसुरी मनुष्य असतात ना, त्यांचा भगवंतांच्या श्रेष्ठत्वालाच विरोध तो करतो. त्याचा शास्त्रावरही विश्वास नसतो. आणि आसुरी मनुष्य भगवंत आणि शास्त्रांचा सदैव द्वेष करतो पहा. स्वतःला प्राप्त झालेली तथाकथित प्रतिष्ठा असते किंवा स्वतःकडे असलेला धनसंचय किंवा जे काही असतं, तर हे स्वतःच्या बळामुळे असं त्याला वाटतं. स्वबळावर, स्वकष्टार्जित मिळवलंय असं त्याला वाटतं. त्याला हे माहीत नसतं, की हे वर्तमान जीवन म्हणजेच पुढील जन्माची पूर्वसिद्धता आहे. मग त्याला हे माहीत नसल्यामुळे काय होतं, तो स्वतःचा आणि त्याच वेळी इतरांचा पण द्वेष करत असतो अशा पद्धतीने. मग असे जे असतात ते स्वतःच्या आणि इतरांच्या शरीराची एक प्रकारे हिंसाच करतात आपण म्हणू, हो की नाही? मग जो अज्ञानी असतो मनुष्य तो कधीही भगवंतांच्या नियंत्रणास म्हणजे महत्त्व देत नाही किंवा भगवंतांचा तो शास्त्राचाच द्वेषी असतो. म्हणजे परमेश्वराच्या अस्तित्वाविषयीच त्याला शंका असते किंवा ते वाद करतात किंवा शास्त्र प्रमाणांची त्यांना जी अधिकृत असते ना ती मान्य नसते किंवा ते नाकारतात शास्त्र प्रमाण. प्रत्येक कर्म करताना ते स्वतःला स्वतंत्र असे म्हणजे मीच सामर्थ्यशाली आहे आणि माझ्याकडेच बळ, सामर्थ्य, धन असं जे आहे ते इतरांकडे बिलकुल नाही असं त्यांना वाटतं. आणि ते स्वैराचारी असतात. म्हणजे त्यांना कुणीही थांबवू शकणार नाही आपल्याला. आपल्या इंद्रिय तृप्तीच्या आड कुणीही येऊ शकणार नाही असं वाटतं. आणि मग ते शत्रूला स्वबळावर नष्ट करायची अशी योजना सुद्धा आखत असतात. आता इथे आपण चित्रामध्ये पाहिलं तर आपण काय बघतोय, की इथे हे शिशु म्हणजे हे जे इथे शिशुपाल होते. तर हे कसं होते, असे आसुरी प्रवृत्ती म्हणजे चं उदाहरण आहे. तर हे कसं ते अत्यंत मत्सरी होते. म्हणजे श्रीकृष्णांचा त्यांनी अत्यंत द्वेष केला भगवंतांचा. आणि पहा, मग त्यांनी भर दरबारामध्ये भगवंतांच्यावर टीका केली. मग त्यांचं भगवंतांनी काय केलं, त्यांच्यावर सुदर्शन चक्र सोडलं आणि त्यांचा वध केला. म्हणजे असे असतात ते आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात. मग त्यांना भगवंत नेहमी दंडित करीत असतात. आता आपण पुढे जाऊया. जो द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत, त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. म्हणजे काय, की आता जे असे आहेत, द्वेषी किंवा क्रूर आहेत किंवा नराधम प्रवृत्तीचे आहेत. कसे आहेत ते आपण आता अभ्यासलं, आसुरी प्रवृत्तीचे लोक. मग असे जे असतात ना, तर त्यांना भगवंत काय करत असतात, तर म्हणजे त्यांना एकतर आसुरी मनुष्यांना भगवंतांच्या श्रेष्ठत्वाचं म्हणजे मान्यच नसतं. आणि आपल्या इच्छेनुसार आपण कसंही कर्म केलं तरी चालतं असं त्यांना वाटतं म्हणजे. आणि मग त्यांचा पूर्वजन्म किंवा म्हणजे अशा ह्या गोष्टीवर पण काही विश्वास नसतो. म्हणजे स्वतःच्या निर्णयावरच ते अवलंबून म्हणजे भगवंतांच्या इच्छेवर आपण अवलंबून आहे, असं त्यांना वाटतं.
वाटतं जिथे श्रेष्ठत्व असते मान्य करत नाही तिथे हे सगळं पुनर्जन्म किंवा ह्या गोष्टी भगवंतांच्या इच्छेवर आपण अवलंबून असतो हे सुद्धा त्यांना मान्य नसतं पहा. आणि मग विशिष्ट देहाला जे काही आपण म्हणजे जीवाला आपल्या म्हणजे आपल्याला जो काही देह मिळतो तो परमेश्वराच्या अधिकाराने किंवा इच्छेने मिळतो तर हे सुद्धा म्हणजे त्या अशा प्रकारे त्यांना मान्य नसते. आणि म्हणून काय होतं की असे जे लोक असतात म्हणजे तर त्यांना मग असे त्यांची जी आसुरी कर्म असतात तर त्यांना मग असुरांच्या योनीमध्येच ठेवलं जातं चिरकाळासाठी. आणि मग ते द्वेषी नराधमच राहतात म्हणजे. आणि मग आसुरी योनीतील लोक कसे असतात सदैव कामक म्हणजे सदैव हिंसक द्वेषी अपवित्र. आणि मग असे जे असतात त्यांच्यामुळे काय होईल पहा सगळ्या समाजामध्ये असा असमतोलच राहील हो की नाही. म्हणजे आताची आपण सामाजिक परिस्थिती पाहिली तर हे सगळ्या घटना पाहतो ना हिंसक सगळ्या गोष्टी किंवा आपण अशा पद्धतीनं स्त्रियांवरील अत्याचारांचं प्रमाण वाढलेलं किंवा द्वेषी असे लोक आहेत सगळीकडे म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशा घटना रोज आपण जर वर्तमानपत्र पाहिलं तर त्याच्यात किंवा बातम्यामध्ये पाहतो हे सगळं कशाचं वर्णन म्हणजे कशाचं उदाहरण आहे तर असा हळूहळू म्हणजे आसुरी प्रवृत्ती बळावत चालल्यात त्याचं उदाहरण आहे. मग पूर्वीच्या काळी अरण्यामध्ये जे पारधी असायचे ते आसुरी योनीतील मानले जायचे. आता आपण पुढे जाऊया. हे कोणते आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधोगतीला प्राप्त होतात. मग असे जे असतात आसुरी योनीमध्ये ते कधीही म्हणजे म्हणजे भगवंतांपर्यंत येऊ शकत नाहीत. म्हणजे काय की भगवंत असुराविषयी कधीही कृपाळू नसतात. ते जरी भगवंत परम दयाळू आहेत. पण आसुरी जन्म म्हणजे आसुरी जे लोक असतात त्यांना जन्मजन्मी ते आसुरी योनीमध्येच ठेवतात आणि भगवंतांची कृपा म्हणजे त्यांच्यावर होत नाही. त्यामुळे कसं त्यांचं अधःपतनच होत जातं आणि त्यामुळे त्यांना अधःपतन जे होतं त्यामुळे कुत्रा, मांजर, डुक्कर अशीच शरीरं मिळतात. म्हणजे काय ह्या श्लोकात असं स्पष्ट म्हणजे त्याचा अर्थ जो आहे तो काय आहे की असुरांना जीवनाच्या कोणत्याही दशेत भगवत कृपा कधी प्राप्तच होत नाही किंवा तशी संधी पण मिळत नाही. आणि मग अशा लोकांचं हळूहळू पतनच होत असतं अशा खालच्या योनीमध्ये. आणि मग आपण आता म्हणजे असं म्हटलं की खालच्या योनीमध्ये भगवंत म्हणजे त्यांना का पाठवतात अशा अधम योनीमध्ये म्हणजे असं कोणी म्हणेल ना ते परमेश्वर आहेत मग ते दया का नाही करत म्हणजे परमेश्वर अशा असुरावर का नाही दया करत इतके कृपाळू आहेत कृपाळू किंवा दयाळू आहेत आपल्याला प्रश्न पडेल ना. आपण भगवंतांचं असं वर्णन करतो. मग आता आपण इथे समजून घ्या की भगवंत कोणाचाही द्वेष करत नाहीत. पण असं असुरांना अशा अधम योनीमध्ये ठेवणं म्हणजे सुद्धा भगवंत कृपाच करत असतात त्यांच्यावर. म्हणजे हे एक त्यांच्या कृपेचं दुसरं आपण स्वरूप किंवा पद्धत आहे किंवा एक रूप आहे असं म्हणू. म्हणजे कधी कधी पाहता आपण अभ्यासलंय ना शास्त्रामध्ये किंवा पुराणामध्ये की भगवंतांनी काय केलं तर असुरांचा वध केला रावण कंस हिरण्यकश्यपू असं हो की नाही ही उदाहरणं. मग जेव्हा भगवंतांनी मारलेला असुर असतो ना तर त्याला मुक्ती मिळते म्हणजे मोक्ष मिळतो अशी उदाहरणं आहेत. म्हणजे म्हणून असुरांचा केवळ वध करण्यासाठी भगवंतांनी विविध अवतार धारण केले. आणि पहा भगवंतांच्या हातनं म्हणजे किंवा त्यांच्याकडून मारलं जाण्याचं भाग्य ज्यांना लाभलं त्यांच्यावर भगवंतांची एक प्रकारे कृपाच झाली हो की नाही. त्यांना मुक्ती मिळाली. मग अशा पद्धतीने भगवंत त्यांच्यावर देखील कृपाच करत असतात. मग हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. त्रिविधम नरकस्य कस्येदं द्वारं नाशनमात्मना काम क्रोधस्तथा लोभस आता माझा आवाज नाही आला. हरे कृष्ण माताजी. नाही, आता फक्त तुम्ही तो श्लोक वाचत होते तो आला, नंतर मग नाही आला. त्रिविधं नरकस्तेदं द्वारं नाशनमात्मना कामक्रोधस्तथा लोभस माते तत्रयं त्यजेत. काम क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. आता इथे आपण समजून घेतलं पाहिजे की ही जी सांगितली काम क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वार आहेत बरं का. म्हणजे काय की आसुरी जीवनाचा आरंभ कसा होतो हे आपण समजून घेतलं. मग आता हे कामवासना जेव्हा तृप्त करायचा आसुरी लोक प्रयत्न करतात तेव्हा ते कामवासना त्यांच्या तृप्त होत नाहीत. म्हणजे त्यांच्या जे आसक्ती असतात असंख्य वासना
मग त्यामुळे काय होतं, क्रोध आणि लोभ आपण ते चक्र अभ्यासलं, हो की नाही. मग आता जो बुद्धिमान मनुष्य आहे त्याने या आसुरी म्हणजे योनी आपल्याला नको आहेत किंवा त्या प्राप्त होऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे, हे काम क्रोध रूपी शत्रूंचा आपण त्याग केला पाहिजे, असा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे जे शत्रू आहेत ते काय करतात, आपल्या आत्म्याला इतक्या थरापर्यंत म्हणजे नेऊन आपला नाश करू शकतात की पुन्हा आपल्याला ह्या भवबंधनातून मुक्त होण्याची शक्यता राहते. म्हणून आपण वेळीच हे काम क्रोध आणि लोभ हे शत्रू आहेत, तर ह्यांचा त्याग केला पाहिजे असं भगवंत सांगतात. आता आपण पुढे जाऊ. हे कौंतेय, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. म्हणजेच काय, की इथे भगवंत आपल्याला सांगतात की जो मनुष्य आहे तो नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे. म्हणजे काय, की इथे आपण पाहूया की काम क्रोध हे मनुष्य जीवनाचे जरी शत्रू असले तरी मनुष्याने काय केलं पाहिजे, आपण सगळ्यांनी याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि मग आपण जेवढ्या आपल्या ह्या पासून आपण मुक्त होत जाऊ तेवढं आपलं जीवन शुद्ध होत जातं. मग आता शास्त्रांच्या विधिविधानांचं आपण पालन करू शकतो, आपण नियमक तत्वांचं पालन करून हळूहळू काय केलं पाहिजे, आध्यात्मिक स्तरावर उन्नत व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. किंवा आपण साधक होऊन आपल्या आचरणाद्वारे आपण कृष्ण भावनेच्या स्तरापर्यंत उन्नत व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. मग निश्चितच आपण आपल्याला मोक्ष म्हणजे मोक्षाची प्राप्ती होईल किंवा यश मिळेल, हो की नाही. म्हणजे वैदिक शास्त्रांनी काय सांगितलं, मनुष्याच्या शुद्धीकरणासाठी आपली कर्म आणि कर्मफळ कशी आहेत तर म्हणजे त्यानुसार आपल्याला कशी मिळतात हे सगळं म्हणजे म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या विधींचं आपल्याला म्हणजे मार्गदर्शन केलेलं आहे. पण ही सगळी पद्धती कशी आहे, काम क्रोध किंवा लोभ यांच्या त्यागावरच ती आधारलेली आहे. मग हे सगळं आपण समजून घेऊन आपण ज्ञान प्राप्त करून जेव्हा आपण आत्मसाक्षात्काराचं जो म्हणजे त्याच्यामध्ये जो उन्नत होण्याचा मार्ग आहे, म्हणजे काय, भगवंताची भक्तिमय प्रेममय सेवा, म्हणजे हे केवळ भक्ती योगामुळेच म्हणजे साध्य होऊ शकतं. आणि मग अशी अशी जर आपण भक्तिमय प्रेममय सेवा केली तर निश्चित काय आपण करतो, शास्त्रांचं असं शास्त्रांच्या द्वारे अर्जित ज्ञान आपण करतो आणि त्याद्वारे आपण काय करतो, प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्ती सेवा साधनेचे प्रयत्न करून आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतो. मग हेच मानवी जीवनाचं म्हणजे काय म्हणायचं उद्देश आहे. आणि त्यामुळं क्रमशः अशी कार्य जेव्हा आपण करतो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर म्हणजे जी आवश्यक आहेत ती योग्य आहेत ती श्रेयस अशी म्हणजे, मग त्यावेळेला आपण ह्या 3 द्वारातून नक्की म्हणजे बाहेर पडू शकतो किंवा पडलेले असतो जेव्हा आपण ह्या मार्गावर उन्नत होतो. आणि मग क्रमशः परमगतीला म्हणजे भगवंतांची आपल्याला प्राप्ती होते किंवा आपल्याला भगवंतांच्या कृपेस प्राप्त होता येतं आणि भगवत धामाची प्राप्ती होते. मग हा भाग इथे आपण समजून घेतला. म्हणजे पहा, काम क्रोध आणि लोभाचं उदाहरण म्हणजे खूप जेव्हा म्हणजे वस्त्र द्रौपदींचं वस्त्रहरण झालं तेव्हा म्हणजे तीव्र असे काम जी वासना होती त्यामुळे दुःशासनाने त्यांना भरभर भरत खेचून आणलं पहा. मग हे त्याचं उदाहरण आहे. किंवा क्रोध म्हणजे काय, की दुर्योधनाला आणि भयंकर क्रोध होता, तर त्यात त्यात म्हणजे कौरव आणि पांडवांमध्ये त्यामुळं युद्ध झालं आणि त्या भीमाशी त्याचं म्हणजे गदायुद्ध किंवा जे काही युद्ध झालं म्हणजे हे क्रोधाचंच लक्षण आहे. आणि मोह किंवा लोभ म्हणतो आपण, म्हणजे लोभ म्हणजे काय, तर तीव्र इच्छा आसक्ती. मग हस्तिनापूरचं राज्य मिळावं म्हणून त्यांना खूप तीव्र लोभ होता पहा. मग त्यामुळे कसा विनाश ओढवला त्यांचा. मग हे सगळे नरकाचीच द्वार असतात. म्हणून आपण ह्या 3 द्वारातून सुटण्यासाठी काय केलं पाहिजे, भगवंतांना शरण जाऊन प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करून आपण ज्ञान अर्जित केलं पाहिजे आणि त्याद्वारे आपण म्हणजे या 3 द्वारातून नक्की सुटू शकतो असे आपण प्रयत्न केले पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. यशास्त्रविधिमुत्सृज्यं वर्तते कामकारत न स सिद्धिं वाप्नोति न सुखं न परां गतिं. जो शास्त्रविधींचा त्याग करून स्वैराचार करतो त्याला सिद्धी सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. म्हणजे काय, की पूर्वी आपण जे काय आपण आतापर्यंत अभ्यासलं म्हणजे वेगवेगळे वर्ण आहेत पूर्वी सांगितलेले आपण किंवा त्यांचे आश्रम आहेत आपण हे सगळं अभ्यासलो की नाही आता. मग शास्त्र जे विधिविधान आहेत त्यांचं आपण पालन कसं म्हणजे केलं पाहिजे हे यातून आपल्याला समजतं. मग हे जर आपण केलं नाही तर मग आपण काम क्रोध आणि जे
जे काही आपल्या इच्छा आहेत तर त्यानुसार स्वैराचार करू, हो की नाही? म्हणजे आपल्याला त्यामुळे कधी भगवंताची कृपा किंवा अशा सिद्धी प्राप्त होतील का? ते बिलकुल नाही. म्हणजेच काय, आपल्याला हे सगळं माहित असून, शास्त्रांच्या विधिविधानांचं कसं पालन करायचं माहिती असून, शास्त्राविषयी ज्ञान असून जर आपण त्याचं आचरण केलं नाही तर मग अशा व्यक्तीला काय समजलं जातं? तर त्याला नराधम समजलं जातं, म्हणजे असुरीत समजलं जातं थोडक्यात. मग जीवानं म्हणजे आपण कसं असलं पाहिजे एक जीवात्मा म्हणून, तर सदाचारी पाहिजे आपण, आणि आपण शास्त्राच्या विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. नाहीतर काय होईल, तर आपलं अधःपतन होतं, आपल्याला म्हणजे निम्न योनीमध्ये स्थान मिळतं. किंवा आपण नैतिक मूल्यांचं पालन जर केलं तर मग काय होईल, म्हणजे आपल्याला भगवंत म्हणजे त्या शास्त्राच्या विधिविधानांचं आणि अशा नैतिक मूल्यांचं पालन केल्यामुळं आपल्यावर हळूहळू म्हणजे काय होतं, की आपण ह्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण भगवंतांची कृपेस पात्र होऊ शकतो. पण आपण हे केलं नाही तर मग आपण म्हणजे भगवंतांच्या स्तरापर्यंत जाण्याचा जो प्रयत्न असतो तो आपला सगळा व्यर्थ ठरेल, हो की नाही? म्हणजे हे सगळं ज्ञान आहे आपल्याला, पण त्याचं पालनच नाही केलं तर मग आपल्याला काही म्हणजे आपले जे हे सगळे म्हणजे ज्ञान आहे हे सगळं व्यर्थ ठरेल, किंवा ज्ञान अर्जित केलेले प्रयत्न सुद्धा म्हणजे काही त्याचा उपयोगच नाही, कालापयोस ठरेल तो. का तर मग आपण त्याचं आचरण करत नाही आहोत. म्हणून आपण काय केलं पाहिजे, की परमेश्वराच्या अस्तित्वाचा आपण स्वीकार तर केलाच पाहिजे, पण त्याच्या सेवेमध्ये पण संलग्न झालं पाहिजे. भक्तिमय प्रेममय अशी आपण त्याची सेवा केली पाहिजे, आणि ती प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण करू शकलो पाहिजे. नाहीतर काय होतं, की जो व्यक्ती अशा परमेश्वराच्या अस्तित्वाचा स्वीकार तर करतो, कृष्णांना जर त्यांना कृष्णांना म्हणजे कृष्णांच्यावर दृढ श्रद्धा विश्वास असतो, पण जर मनुष्याने आपण कृष्ण भावना म्हणजे आपल्याला होता आलं नाही, किंवा भक्तीच्या स्तरापर्यंत आपण स्वतःची उन्नती केली नाही, तर काय होईल, त्याचे सगळे प्रयत्न म्हणजे परमेश्वराच्या सेवेमध्ये म्हणजे अशा पद्धतीनं तो संलग्न झाला नाही, म्हणून थोडक्यात आपण. तर मग काय होईल, की हे सगळे प्रयत्न त्याचे काय होतील, मग निष्फळच ठरतील, हो की नाही? म्हणून आपण काय केलं पाहिजे, नेहमी प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काही आपण म्हणजे भक्ती सेवे साधण्याचे प्रयत्न आपण अशा पद्धतीने केले पाहिजेत, आणि मग भगवंताच्या कृपेस पात्र झाले पाहिजे. नाहीतर काय होतं मग, की असा मनुष्य असतो तो जाणीवपूर्वक नियमाचं उल्लंघन करतो, कामाच्या आहारी जातो आणि अशीच कर्म करतो. मग तो कामाचार हा निषिद्ध आहे हे त्याला माहिती आहे, पण तो तरी पण काम करतो. ह्याला काय म्हणायचं, स्वेच्छाचार असं म्हटलं जातं बरं का. म्हणून अशा लोकांना स्वेच्छाचारी म्हणतात का. असा जो मनुष्य असतो तो भगवंतांच्या शिक्षेला म्हणजे पात्र ठरतो. आणि म्हणून मनुष्य जीवनामध्ये जर आपल्याला असं काही प्रगती आध्यात्मिक स्तरावर उन्नती करायची, किंवा विशेष करून आपल्याला जीवन कसं आहे तर शुद्धी करून घेण्यासाठी आहे, आणि म्हणून शास्त्राचं विधिविधानांचं जो पालन न करणारा मनुष्य असतो ना, तो कधीही शुद्धीकरण तर करू शकत नाही, किंवा त्याला वास्तविक सुखप्राप्ती पण होत नाही, किंवा त्याला भगवंतांची परमगती म्हणजे भगवत प्राप्ती सुद्धा होऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टींमुळे हा भाग आपण इथं संतुलित मन, कारण तो स्वतःच्या मनानेच लहरीनेच काम करतो, किंवा शास्त्रविधीचा त्याग करतो, म्हणजे अशी कुठलीही शास्त्र कर्म तो करत नाही, किंवा विधिविधानांचं पालन करत नाही. हा भाग आपण इथे समजून घेतला. आता पुढे जाऊ. हा. तस्मात् छात्रं प्रमाणं ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तं कर्म कर्तुं निहारसि. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यातील भेद जाणला पाहिजे. अशा विधिविधाने जाणून कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. म्हणजे काय, की आता आपण हे समजून घेतलं पाहिजे, की 15 अध्यायात जसं सांगितलं तर सगळ्या वेदांचं म्हणजे उद्देश काय, तर श्रीकृष्णांना जाणणे. आणि मग भगवंतांनी भगवद्गीतेद्वारे काय सांगितले, की श्रीकृष्णांना जो जाणून घेऊन भक्तिमय प्रेममय सेवा करून कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो, मग त्याला नक्कीच असं परमोच्च ज्ञानाची त्याने प्राप्ती केलेलीच असते, हो की नाही? आणि चैतन्य महाप्रभूंनी तर अत्यंत सोपं असं सांगितलंय, की म्हणजे फार मोठे विधी नाही आहेत, की आपल्याला कलियुगामध्ये काय सांगितलंय, तर भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप एवढा जरी आपण केला, आणि भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा कर म्हणजे काय, तर आपण कृष्ण प्रसाद ग्रहण केला, किंवा आपण अशा सगळ्या भक्तिपूर्ण क्रियांमध्ये प्रत्यक्ष संलग्न झालो, किंवा आपण असं जर करू शकलो तर आपण वेदांचं अध्ययनच केलं आहे असं म्हणजे आपण स्वतःला समजू शकतो. किंवा याचा निष्कर्ष काय होतो, की कृष्ण भावना भावित म्हणजे म्हणजे जे असतात लोक म्हणजे, तर किंवा समजा एखादा व्यक्ती नाहीये कृष्ण भावना भावित,
तर किंवा भक्तिमय प्रेममय सेवा असे ते काही करत नाहीये. मग त्यांनी काय करायला पाहिजे आणि काय करू नये? तर हे सगळे निर्णय वेदामध्ये असं सगळं आपण मनुष्याचं जीवनाला कसं वळण लावलं पाहिजे हे सगळं लिहून ठेवलंय. म्हणून या शास्त्र तत्वांचं आपण त्याला पालन म्हणतो आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे? बिलकुल वादविवाद न करता जे काही शास्त्रामध्ये सांगितलंय त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून वेदानुसार कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून आता पहा आपल्यामध्ये आपली इंद्रिय पूर्ण त्यानंतर आपली फसवण्याची वृत्ती, आपण चुका करतो, भ्रमित होतो, हे सगळे बद्ध जीवामध्ये जे काही दोष सांगितलेत मनुष्यामध्ये ते शास्त्रामध्ये बिलकुल आढळत नाहीत. म्हणजे शास्त्र कशी आहेत, भगवंतांनी वेद निर्माण केले त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही त्रुटी नाहीयेत आणि ते म्हणजे काल, देश, खंड म्हणजे मन्वंतर, युग म्हणजे त्रुटी रहित आणि दोष रहित आहेत. म्हणून आपण ह्या दोषातीत असणारी जी शास्त्र म्हणजे वेद ते ह्यांच्यात सांगितलेल्या विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. असं कोणी केलं? संत महंतांनी केलं, आचार्य महात्म्यांनी केलं. भगवंत जेव्हा स्वतः मनुष्य रूपात आले तेव्हा त्यांनी काय केलं? की त्यांनी सुद्धा या शास्त्राच्या विधिविधानांचं पालन केलं पहा. आणि आपल्यासाठी एक आदर्श प्रस्थापित करून दिला की आपण सुद्धा सामान्य लोकांनी काय केलं पाहिजे? अशा शास्त्रांचं विधिविधानांचं पालन करून आपलं कर्म केलं पाहिजे की जेणेकरून काय होईल की आपण क्रमशः म्हणजे ह्या सकाम कर्मातून हळूहळू मुक्त होत भगवंतांच्या म्हणजे प्राप्तीसाठी आपण जे काही भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करू किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण योग्य प्रकारे ज्ञान अर्जित करून भगवत सेवेचे किंवा भक्ती साधनेचे प्रयत्न करू त्याद्वारे निश्चितच काय होईल आपण म्हणजे आपली उन्नती होईल किंवा क्रमशः आपण उन्नत होऊ. मग हेच आजच्या अध्यायाचं म्हणजे सार आहे. तर हा भाग आपण इथं समजून घेतला की प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आपण अशी भक्तिमय सेवा किंवा भक्तिमय प्रेममय म्हणजे सेवेकडे आपण म्हणजे अशा पद्धतीने आकर्षित होतो किंवा साधू शास्त्र गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो तेव्हा निश्चितच काय होतं आपण प्रगती पथावर जातो आणि आपलं जीवन यशस्वी होतं. मग हेच आजच्या अध्यायाचं सार आहे. आणि जो गुरूंची अवज्ञा करतो जे शास्त्रांचं पालन करत नाही मग त्याचं काय होतं? पतन होतं. तो म्हणजे अशा आसुरी जीवनाच्या तो आहारी जातो आणि पतनाधीन होतो किंवा अशा म्हणजे अधम योनीमध्ये त्याला राहावं लागतं. मग असं जे असतात ते असुरी प्रवृत्तीचे लोक असतात. मग हे सगळं आपण समजून घेतलं. तर कोणाला काही शंका असतील तर विचारूया. हरे कृष्ण माताजी. हा